प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे कृष्ण. सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना स्क्रीन दिसतीये माझी? हरे कृष्ण. हो माताजी दिसते. हरे कृष्ण. तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर वंदन करते. श्री गौर निताई यांच्या चरणी सादर वंदन करते. श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी सादर वंदन. श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादर वंदन. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत यांच्या चरणी सादर वंदन. सर्व इस्कॉनच्या टीमला माझा सादर प्रणाम करून मी आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करते. आपल्या वरिष्ठ आज्ञा माताजी आपल्या बरोबर आहेत. माताजी हरे कृष्णा. सादर प्रणाम. माताजींचा खूप मार्गदर्शन आहे आपल्याला. तर मी सगळ्यांसाठी जो बरेच दिवसांपासून म्हणजे माझी दुसरी लेवल मी जेव्हा चालू होती तेव्हा बऱ्याच जणांनी सांगितलेलं की मला हा गोलोक वृंदावनाविषयी हवा आहे आणि त्याविषयी माहिती हवी आहे. तर एक प्रामाणिक प्रयत्न करते मी कुठेतरी की कशा प्रकारे काय आहे गोलोक वृंदावन. फार खूप खोलात नाही तरी पण प्रयत्न असा असेल की आपण जेव्हा या महाविष्णू गर्भोदकशाही विष्णू क्षीरोदकशाही विष्णू तर काय आहेत हे आणि कशा प्रकारे हे धाम आणि या युनिव्हर्सेस म्हणजे सगळी ब्रह्मांड कशा प्रकारे आलेली आहे आणि आपलं हे जे मटेरियल म्हणजे जे भौतिक जग आहे जसं आपण 7व्या अध्यायामध्ये बघतो की भगवंतांच्या ज्या शक्ती भगवंतांनी आपल्या विभूती सांगितलेल्याच आहेत पण भगवंतांनी ज्या आपल्या शक्ती सांगितलेल्या आहेत जी आपली अंतरंगा शक्ती बहिरंगा शक्ती आणि तटस्थ शक्ती. बघा अंतरंगा शक्ती म्हणजे भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आणि बहिरंगा शक्ती भगवंतांची भौतिक शक्ती आहे आणि दोन्हीची निर्मिती बघा योगमाया आणि मोहमाया ही दोन्हीही भगवंतांनीच बनवलेली आहे. परंतु ही योगमाया सुद्धा म्हणजे ही मोहमाया सुद्धा तितकीच स्ट्रॉंग आहे की त्यामुळे आपल्याला जे ऐच्छिक स्वातंत्र्य दिलेलं आहे ना ते अतिशय ब्रिलियंटली वापरायला लागतंय आपल्याला. म्हणजे अतिशय शहाणपणाने जर ते वापरलं तर कुठेतरी आपण या आध्यात्मिक पातळीवर आपला मार्गस्थ करू शकू आणि आपली प्रगती करू शकू. कारण जर त्या भौतिकतेमध्ये गुंतायचं ठरवलं कारण कोणीतरी म्हणजे गेल्याच 2-3 दिवसापूर्वी मला विचारलं आमच्याच वर्गामध्ये की त्या माताजींनी की का बनवलेले आहेत हे युनिव्हर्सेस का ब्रह्मांड बनवलेली आहेत भगवंतांनी. तर का बनवलेली आहेत जसं म्हणतं ना की एक मोठं घर आणि लहान खेळण्यातलं घर जसं बनवलं देतं ना तर तसं भगवंतांनी आपल्याला उपभोगण्यासाठी ही सृष्टी बनवलेली आहे आणि हे ऐच्छिक स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे जिथे आपल्याला कुठेही इंटरफिअर करत नाही. मला ती कठोपनिषदातलं खूप आवडतं तो ती आकृती जी माताजींनी योजना माताजींनी शेअर केली त्या दिवशी खूप छान आहे. 2 पक्षी आहेत की जे आपण म्हणतो की जे गुह्य ज्ञान गुह्यतम ज्ञान आणि गुह्यतर ज्ञान की राजगुह्य ज्ञान सुद्धा आपल्याला मिळालं. तू शरीर नाही तू आत्मा आहेस भगवंतांनी अर्जुनाला सांगायला सुरुवात केलेली आणि आत्मा परमात्म्याचा अंश आहे. पण हा आत्मा आणि परमात्मा हेच जर आपल्याला जाणीव नाहीये अजून ज्या आत्म्याचीच जाणीव आहे तिथे परमात्मा खूप दूरची गोष्ट राहिली. पण हा परमात्मा काय करतोय परमात्मा हा अनुमंता आणि उपद्रष्टा आणि अनुमंता तो ऑब्झर्व करतोय. तो कुठेही इंटरफिअर करत नाही काहीच गोष्टी लादत नाहीये तो आपल्यावरती. तो उपद्रष्टा आणि अनुमंता तो आपल्याला ऐच्छिक स्वातंत्र्य देतोय पण ऍट द सेम टाइम सँक्शनिंग त्याच्या हातातच आहे बरं का. गवताचं पातं देखील त्यांच्या सँक्शनिंग शिवाय हलू शकत नाही. गवताचं पात्र देखील भगवंतांच्या इच्छेशिवाय ती जी इच्छा आहे ना ती महत्वाची आहे.
कारण भगवंतांची इच्छा असेल, जे 18व्या अध्यायामध्ये आपण बघतो की 5 घटक आहेत या कर्माचे, आणि त्याच्यापैकी सगळ्यात महत्वाचा घटक आहे भगवंतांची सँक्शनिंग, भगवंतांची परवानगी. आणि ही महत्वाची आहे. जरी ते ऐच्छिक स्वातंत्र्य दिले, मग ते ऐच्छिक स्वातंत्र्य आहे ना, ते खूप ब्रिलियंटली वापरायचे, ते खूप हुशारीने वापरायचे. आणि म्हणून आपल्याला आज ह्या धामांना जाणून घ्यायचं आहे की कशा प्रकारे आपण हे गोलोक वृंदावन, काय आहे गोलोक वृंदावन म्हणजे कुठे आहे, आणि कशा प्रकारे आपण म्हणतोय की जर आपण हा हरे कृष्णाचा महामंत्र म्हटला तर आपल्याला निश्चितच लवकरात लवकर या गोलोक धामाला जाता येईल. मग हे गोलोक धाम म्हणजे काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर मला वाटतं मी आधी एक स्लाइड शेअर केलेली, 1 सेकंद द्या मला, तर त्याच्यामध्ये जास्त क्लॅरिटी होती. मी प्रयत्न करेन. ही स्लाइड सायमल्टेनियसली नाही करता येते, ठीक आहे. सो आपण सुरुवात करूया आधी. पण हीच डायग्राम घेऊया, जो मी झूम करण्याचा प्रयत्न करते. तर ठीक आहे. सो गोलोक धाम म्हणजे आपल्याला जाणून घ्यायचंय, त्याच्या आधी आपल्याला काही गोष्टी जाणून घ्यायला लागतील की भगवंत म्हणजे कृष्णाच्या म्हणजे श्रीकृष्ण जे आहेत त्यांना अवतारी म्हटलेले आहे. आणि या श्रीकृष्णांपासून म्हणजे श्रीकृष्ण यांचं स्वरूप बघा कसं आहे की श्रीकृष्ण हे स्वयं रूप आहेत आणि स्वयं प्रकाश आहे. तर या थोडंसं खोलामध्ये जात आहे, कदाचित या गोष्टी तुमच्या लेवलला थोड्याशा म्हणजे प्रयत्न आहे हा सांगण्याचा, तर जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्या प्रकारे आपल्याला त्यांच्या जे विस्तारित रूप आहेत ती जाणून घ्यायची आहेत. आणि मग कशापासून मग महाविष्णू पर्यंत येईस्तोवर आपल्याला कशा प्रकारे त्यांची ती विस्तारित रूप जाणून घ्यायची आहेत. तर भगवंत जे गोलोक धामामध्ये आहेत हे भगवंतांचं स्वयं रूप आहे. आणि तिथे प्रत्यक्ष भगवंत हे गोलोक धामामध्ये आपल्या वृंदावन ग्वाल बालक म्हणजे अगदी बालकाच्या स्वरूपामध्ये तिथे ते उपस्थित आहेत. आणि स्वयं प्रकाश जो आहे भगवंतांपासूनचा प्रकाश, म्हणजे ब्रह्मज्योतीला पण आपण म्हणतो की ब्रह्मज्योती ही जी आपण बघणार आहोत ती सुद्धा भगवंतांपासूनचा प्रकाश आहे. ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण म्हणतो की हे कशाचं रूप आहे, ते ब्रह्माचं रूप आहे, कारण कुठेतरी ते भगवंतांच्या प्रकाशापासून आलेलं आहे. 1 सेकंद द्या मला. नमस्कार. तो स्वयंरूप आणि स्वयंप्रकाश, तर इथे आपल्याला बघायचं आहे की हा जो स्वयंप्रकाश, जसं असं म्हटलं मी आता सांगत होते की विश्वरूप दर्शनामध्ये जो भगवंतांपासून म्हणजे भगवंतांचे जे रूप आहे ते कशाचा अंश आहे, तर म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघतो ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 स्तरांवर आपण भगवंतांना जाणतो. की ब्रह्म म्हणजे भगवंतांपासूनचं तेज, प्रकाश. परब्रह्म म्हणजे वैकुंठातला अवतार जो 4 भुजाधारी आहे ब्रह्म, ज्याच्या हातामध्ये शंख चक्र गदा कमळ असं धरलेलं आहे. आणि त्यानंतर मग जो भगवान अवतार आहे जो द्विभुजाधारी
रूप आहे भगवंतांचं. तर इथे आपण जो म्हणतो ब्रह्म, त्या ब्रह्माला थोडंसं स्पेसिफाय करते की ब्रह्म जे आहे भगवंतांपासूनचं तेज आहे. आणि म्हणूनच तो विश्वरूप दर्शनाचं की हजार सूर्य आकाशामध्ये जेव्हा उगवतात तेवढं जे तेज असेल तितकं तेज हे भगवंतांचं तेज आहे. आणि म्हणून ते विश्वरूप बघताना सुद्धा ती दिव्य, की अर्जुनाला ते दिव्य दृष्टी देतात, कारण तू नुसत्या डोळ्यांनी मला बघू शकणार नाही. आणि म्हणून ती दिव्य दृष्टी भगवंतांनी अर्जुनाला दिली. तर सांगण्याचा हा प्रकाश की भगवंतांपासूनचा प्रकाश जो आहे तो दोन भागांमध्ये पुन्हा विस्तारित केलेला आहे, प्रभव प्रकाश आणि वैभव प्रकाश. सो हा प्रभव प्रकाश जो आहे तो भगवंतांच्या रासलीला थोडंसं सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करते, फार खोल जात नाहीये त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे प्रभव प्रकाश जो आहे तो भगवंतांचे प्रत्येक अवतार, म्हणजे जसं रासलीला भगवंतांनी खेळलेले आहेत आणि प्रत्येक महालामध्ये, द्वारकेमध्ये प्रत्येक महालामध्ये प्रत्येक भगवंत हे त्यांच्या अवतारामध्ये, त्यांच्या विशेष अवतारामध्ये तिथे उपस्थित आहेत. आणि जो वैभव प्रकाश आहे तो विभिन्न शारीरिक, त्यांची जी विशेष शारीरिक म्हणजे त्यांच्यापासूनच विभिन्न असे ते, पण त्यांचे विस्तारित रूप आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बलराम आहेत. मग भगवंतांचे विस्तारित अवतार कोण आहेत? तर बलराम आहेत, भगवंतांचे बंधू बलराम. आणि मग यांच्यापासून आपल्याला हा जो वैभव प्रकाश आहे त्याचं पुन्हा थोडंसं विस्तारित खंडन केलेलं आहे. आणि त्याला म्हटलेलं आहे विलास आणि स्वयं, म्हणजे जो श्वास आणि विलास. आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की बलरामजी आणि वैकुंठ, म्हणजे जे बलरामजींचं रूप आहे ते कुठेतरी वैकुंठातलं चारभुजाधारी, म्हणजे त्या अवताराशी निगडीत असं जे आहे. आणि जे श्वांश दिलेले आहेत ते भगवंतांचे अंशिक अवतार आहेत. मग या वैभव विलासामध्ये मी खूप शिरत नाही, कारण त्याचे जरा जास्त संक्षिप्त आपण त्या लेवलला आता आपण तितकं जाऊया नको. तर आपण जे स्वांश अवतार आहेत त्याच्यामध्ये बघणार आहोत की भगवंतांचे हे जे अंशिक अवतार आहेत, मग हे कुठले कुठले आहेत? तर भगवंतांचे लीला अवतार आहेत. त्याच्यानंतर 6 अवतार आहेत भगवंतांचे हे: लीला अवतार, पुरुष अवतार, गुण अवतार, सत्यावेश अवतार, मनवंतर अवतार आणि युगा अवतार. मग हे काय काय आहेत हे थोडंसं संक्षिप्त स्वरूपात जाणून घेऊया. की भगवंतांचा लीला अवतार म्हणजे भगवंतांनी ज्या ज्या लीला केल्या, की भगवंतांनी कूर्म अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार, वराह अवतार हे जे घेतलेले आहेत भगवंतांचे लीला अवतार आहेत. पुरुष अवतार जे आपण भगवंतांचे 7वे अध्याय ते आपण बघितलं की भगवंतांचं स्वरूप जे 3 स्वरूपामध्ये, महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, त्याला आपल्याला आता पुढे जाऊन संक्षिप्त विस्तारित स्वरूपात जाणायचं आहे. तर हे जे महाविष्णूचं रूप आहे हे नथिंग बट कर्णोदकशाही विष्णू, कारण सागरामध्ये जे भगवंत पहुडलेले आहेत ते कर्णोदकशाही विष्णू. आणि त्यांच्यापासून मग जे आहेत ते गर्भोदकशाही विष्णू, जे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये, कारण महाविष्णूंच्या शरीराच्या रंध्रांतून जे ब्रह्मांड तयार होत आहेत, त्यांच्या श्वासातून जेव्हा ते श्वास घेतात आणि उच्छ्वास करतात, तर त्याच्याचनं जी ब्रह्मांड तयार झालेली आहे त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये कोण प्रवेशित करत आहे? तर गर्भोदकशाही विष्णू. आणि त्या प्रत्येक ब्रह्मांडामधील जीवामध्ये कोण प्रवेश करत आहे? तर क्षीरोदकशाही विष्णू, म्हणजे परमात्मा या रूपामध्ये, चार भुजाधारी या रूपामध्ये क्षीरोदकशाही विष्णू म्हणून ते प्रत्येक सजीवामध्ये, जे आपण म्हणतो की 84 लक्ष योनीतून पंडित समदर्शिना, की हे दिव्य ज्ञान कधी येणार आहे? की जेव्हा तुम्ही प्रत्येक हृदयामध्ये भगवंतांचा वास बघणार आहेत. असा हा परमात्म्याचा अवतार. मग जसं आपण म्हटलंय की ज्ञानाचं ध्येय, ज्ञेय, अधिष्ठाता, अधिदैव, अधियज्ञ हे कोण आहेत? तर प्रत्यक्ष भगवंत आहेत, प्रत्यक्ष परमात्मा आहे, जे प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतायत. आणि मग जो गुणावतार आहे तो ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मांची रज आवृत्ती आहे की त्यांनी काय केलेलं आहे? त्यांनी क्रिएशन केलेलं आहे. विष्णू हे पालन करत आहेत आणि शिव काय करत आहेत? तर त्याचं कुठेतरी डिस्ट्रक्शन. मग हे सगळं सत्व, रज आणि तिम. पण इथे कुठेतरी ही जी गोष्ट आहे ही कशा प्रकारे निगडीत आहे? की तामसिक वृत्ती जी आहे ही त्याचा संहार करण्यासाठी शिवांचा अवतार, म्हणजे हे जे ब्रह्मांनी ही सृष्टी निर्मिती केलेली आहे. प्रपिता हे पिता हे परब्रह्म म्हणजे ब्रह्मा आहेत, पण प्रपिता कोण आहेत? कृष्ण. कारण कृष्णांच्या अधिपत्याखाली त्यांनी ही सृष्टीची निर्मिती केली आहे. ते आपण पुढे जाऊन अजून विस्तारित रूपात अजून जाणणार आहोत. तर ही गुणावतार म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि जसं जसं दह्याचं उदाहरण दिलं की दुधाचं, की दुधापासून, म्हणजे दूध हे सात्विकच राहतं, पण दुधापासून दही आणि कशा प्रकारे त्याचं, पण त्याचा गुणधर्म हा तोच राहतो, म्हणजे दूध हे दूध राहतं. आणि त्याप्रमाणे मग हे अवतार. आणि म्हणून हा तामसिकता असेल ती तामसिकतेचा संहार. पुढे जाऊनही आपल्याला शिवांचा जो अवतार बघायचा आहे की सदाशिव, म्हणजे ज्या महेश धामामध्ये आपण बघणार आहोत की कुठेतरी संहार करायचा आहे, तो संहार करायचा आहे, तो तामसिकतेचा संहार करायचा आहे. आणि इवन ते तुम्हाला
पृथ्वीच्या खालच्या काही लोकांमध्येही दिसतील, पण तिथे ती काळजी घेत आहेत कोणाची, तर इग्नोरन्स, जे जे डार्कनेसमध्ये आहेत, जे कुठेतरी तामसिकतेमध्ये आहेत, त्यांचा कुठेतरी त्यांच्याकडे लक्ष आहे, कोणाचं शिवाचं लक्ष आहे. तर ही गोष्ट नीटपणे जाणून घ्यायची आहे. त्यानंतर सत्यावेश अवतार आहे बरं का. तर त्याच्यामध्ये सत्यावेश अवतारामध्ये आपण बघतो ज्ञानशक्ती म्हणजे चतुष्कुमार आहेत, सृष्टी शक्ती म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मा ज्यांनी सृष्टीची निर्मिती केलेली आहे, भक्ती शक्ती ज्यांनी नारद मुनी हे भक्तीची शक्ती आहे, दुष्ट नाशक वीर्य म्हणजे कशा प्रकारे परशुरामांनी केलेलं आहे की दुष्टांचा नाश असं हे वीर्य, पालन हे कोणी पृथू महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे. हे सगळं भागवतामध्ये याचा रेफरन्स आहे. पालन केलेलं आहे पृथू महाराजांनी, स्वसेवन शेषनाग अनंत शेषनाग, आणि विभूती, विभूती हा जो अवतार आहे ते भगवंतांच्या सूचक अभिव्यक्ती, ज्या आपण 10व्या अध्यायामध्ये बघतो की मग सगळ्या मुनींमध्ये व्यास मुनी, पांडवांमध्ये अर्जुन श्रेष्ठ आहे, नद्यांमध्ये नदी गंगा नदी श्रेष्ठ आहे, उच्चैश्रवा, ऐरावत, हे ज्या सूचक अभिव्यक्ती म्हणजे भगवंतांनी जेव्हा अर्जुनाला, आपण कालच तो अध्याय पूर्ण केला की भगवंत ही गोष्ट की भगवंत हे स्वयंपूर्ण आहेत आणि त्यांचं जे वेगवेगळी रूप आहेत आणि त्याप्रमाणे भौतिकतेमध्ये कशा प्रकारे ते काय म्हणतात ना त्याला की पूर्णपणे व्यापून, त्यांचं पूर्ण व्यापून राहिलेलं जे रूप आहे की भौतिकतेमध्ये त्यांचं व्यापलेलं रूप म्हणजे त्या सगळ्या विभूती, आणि त्या सुद्धा भगवंतांनी अर्जुनावर लादलेल्या नाहीये. अर्जुनाने विनंती केली तेव्हा भगवंतांनी त्या सांगितलेल्या आहेत की मी तुला कुठे पूजू, कुठे वंदन करू, आणि मला सांग की भौतिकतेमध्ये तू कशा प्रकारे प्रकट झालेला आहेस. आणि म्हणून सामान्य लोकांसाठी ते अर्जुनाला पुन्हा कन्व्हिन्सिंग नको आहे हो कसलंच, कारण अर्जुन भगवंतांचा भक्त आहे, लाडका शिष्य आहे आणि तो दैवी आहे हो. 14व्या अध्याय 16व्या अध्यायात भगवंत सांगतायत की तुम्ही सगळे पांडव दैवी गुणांनी परिपूर्ण आहात. त्याच्यामुळे तिथे कुठेच अर्जुनाला कन्व्हिन्सिंग नकोय, पण तिथे हवंय कोणाला, सामान्य माणसाला. उद्या उठून कोणी आपल्याला दैव म्हणू नये, देवा स्वतः देव म्हणू नये, म्हणूनच त्या प्रकारे भगवंतांनी या सगळ्या विभूती त्यांच्या वर्णिलेल्या आहेत. तरी पण शेवटी भगवंत सांगतात की कशाला एवढा तू सगळं जाणण्याचा एवढी पराकाष्ठा करतोयस, कारण मी एका अंशातून सगळं विश्व व्यापलेलं आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपामध्ये आपण वसलेलो आहे आणि म्हणून हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर पुढे जाऊन हे जे अवतार आपण बघितलेले आहेत, तर या अवतारांमध्ये मग मन्वंतर, मग पुढचं जसं आपण बघितलं लीलावतार, पुरुषावतार, गुणावतार, सत्यावेश अवतार आणि मन्वंतर. मग मन्वंतर काय आहे, तर मन्वंतर म्हणजे काय की एका दिवसामध्ये ब्रह्माजींचं आपण जे बघितलं कालावधी, कसं आहे की ब्रह्मा हे सुद्धा जीवतत्व आहे पहिलं, आणि त्यामुळे ब्रह्माजींचा हा मृत्यू सुद्धा आहे, जन्म आणि मृत्यू हा आहे, आणि त्याच्यामुळे मृत्यू हा ब्रह्मांचा 100 वर्षानंतर आहे. इथे एका दिवसामध्ये बघा, ब्रह्मांच्या एका दिवसामध्ये 14 मनू येतात बरं का, आणि त्या प्रत्येक मनूच्या शासनामध्ये भगवंतांनी अवतार घेतलेला आहे. आणि म्हणून अशी 4 युग आपण जी सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हे बघतो, या 4 युगांचं मिळून एक दिव्य युग होतं, आणि अशी 71 दिव्य युग म्हणून एक मनूचा शासनकाल असतो बघा. असे 14 मनू आहेत. थोडस थोडस कॉम्प्लिकेट आहे कळायला, पण समजून घ्यायचा प्रयत्न करा, मी थोडक्या शब्दात सांगायचा प्रयत्न करते. आणि त्याप्रमाणे एका मनूचा शासनकाल अशा प्रकारे ब्रह्मांचे 12 तास अशा प्रकारे आहेत, आणि म्हणूनच अशा अशा प्रकारे कधी म्हणजे साधारण हा कालावधी दिलेला आहे तेवढा जाणून घ्या. आणि ते मन्वंतर आहेत, आणि मन्वंतर म्हणजे या 71 दिव्य युग म्हणजे ही मन्वंतर, एक मनूचा शासनकाल आहे. ओके. आणि त्याच्यानंतर मग युगावतार आहेत भगवंतांचे. हा शेवटचा अवतार की युगावतारामध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. मग सत्ययुगामध्ये श्वेतवर्णामध्ये हंस रूपात आलेले आहेत भगवंत. त्यानंतर त्रेतायुगामध्ये लाल रंग आहे यज्ञांचं, की जो आपण म्हटलं ना त्रेतायुगाचा यज्ञ काय आहे, तर तो यज्ञ आहेत, यज्ञ याग केले जातात, त्याचा लाल रंग आहे. आणि द्वापार युगामध्ये काळा रंग, की कृष्ण अवतरित झालेले आहेत द्वापार युगामध्ये. प्रत्यक्ष अर्जुनाला भगवंतांनी जी भगवद्गीता सांगितली ते भगवंतांच्या कृष्ण या रूपामध्ये, श्रीकृष्ण या रूपात आलेत. आणि कलियुगामध्ये पिवळा रंग आहे, ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष महाप्रभू, आपले चैतन्य महाप्रभू जे अवतरित झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे सगळे अवतार आहेत, आणि त्या प्रकारे आपल्याला ते जाणून घ्यायचंय. आणि हे चैतन्य महाप्रभू कधी अवतरित झालेत, तर ब्रह्माजींचा जो एक दिवस आहे त्याच्यातलं 7वं मन्वंतर बघा, म्हणजे 7व्या मनूचं, म्हणजे एका मनूचं शासन आपण बघितलं, त्या 7व्या मन्वंतरामधील 71 चतुर्युग बघा, त्याच्यापैकी 28व्या चतुर्युगाच्या कलियुगाच्या शेवटी, कलियुगाच्या प्रारंभी चैतन्य महाप्रभू आलेले.
नीट समजून घ्या, ब्रह्माजींचा एक दिवस त्याच्यातलं 7वं मन्वंतर आणि त्या 7व्या मन्वंतरातलं 28चं चतुर्युग. आपण बघितलं मगाशी चतुर्युग म्हणलं कुठलं की 4 युग आणि अशी 71 चतुर्युग मिळून एक मनुष्य शासन आहे आणि त्याच्यातल्या 28व्या म्हणजे अशा गेल्यानंतर 28व्या चतुर्युगाच्या मधल्या जे चौथं कलियुग आहे त्याच्या प्रारंभी चैतन्य महाप्रभू त्यांनी अवतार घेतलेला आहे आणि ते अवतरित झालेले आहेत. तर हे साधारण भगवंतांच्या या सगळ्या अवतारांमध्ये पण सांगितलंय. आता पुढे जाऊन आपण मुख्य गोलोकाला वळणारच आहोत. तर तिथे आपण बघितलं की म्हणजे कृष्ण हे अवतारी आहेत आणि कृष्णांपासून जो विस्तार झालेला आहे तो प्रत्यक्ष बलरामांचा विस्तार आहे. मग त्यांच्यापासून जे चतुर्भुज म्हणजे कशा प्रकारे, तर पहिलं जे चतुर्व्यूह आलेलं आहे तर ते आलेलं आहे की संकर्षण, प्रद्युम्न, वासुदेव आणि अनिरुद्ध हे चतुर्व्यूह आलेलं आहे. आणि त्याच्यामधल्या जो महासंकर्षण आहे त्याच्यापासून मग पुन्हा पुन्हा दुसरं चतुर्व्यूह आहे जे संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध आणि अनिरुद्ध आणि प्रद्युम्न, संकर्षण, प्रद्युम्न, वासुदेव आणि अनिरुद्ध. आणि त्याच्यापासून त्या संकर्षणा चतुर्विवाहाच्या दुसऱ्यापासून मग महाविष्णूंची निर्मिती झाली. महाविष्णू तिथून आहेत आणि तो जे आहेत महाविष्णू ते कर्णोदकशाही विष्णू की ज्यांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड तयार झाले. मग असे तुम्हाला हे कर्णोदकशाही विष्णू इथे दिसत आहेत आणि ते तुम्हाला त्या कारण सागरामध्ये आहेत आणि त्यांच्यापासून बघा इथे माझा जो ॲरो आहे मी अजून थोडस मोठं करायचा प्रयत्न करते आणि कारण आपल्याला थोडंसं दाखवायला लागेल. तर हे जे आहेत हे तुम्हाला कर्णोदकशाही विष्णू दिसत आहेत. त्यांच्यापासून अनेक ब्रह्मांड बघा ही ब्रह्मांड तयार झालेली आहे आणि ही ब्रह्मांड तयार झालेली आहे. ब्रह्म अंड म्हणजे अंड्यासारखा शेप आहे बघा सगळ्यांचा आणि म्हणूनच त्याला म्हटलं की अनेक ब्रह्मांड तयार झालेली आहेत. आणि या ब्रह्मांडामध्ये बघा महाविष्णू हे काय आहेत, कर्णोदकशाही विष्णू कारण सागरामध्ये पोहोचलेले आहेत. आणि मग त्यांच्यापासून प्रत्येक ब्रह्मांडामध्ये कोणी प्रवेश केलेला आहे, गर्भोदकशाही विष्णूंनी. लक्षात घ्या बरं का की हे आता ही सगळी ब्रह्मांड आहेत हा, प्रत्येक ब्रह्मांड आहे. मग त्याचं सगळ्याचं एक हे म्हणजे हे एक ब्रह्मांड तुम्हाला दिसतंय. ब्रह्म अंड म्हणजे अंड्यासारखा जो एक आहे ब्रह्मांड आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहेत हे गर्भोदकशाही विष्णू बघा. तर हे जे गर्भोदकशाही विष्णू आहेत हे महाविष्णूंपासून प्रत्येक ब्रह्मांडामध्ये हे गर्भोदकशाही विष्णू या स्वरूपामध्ये प्रवेश करत आहेत. आणि त्यानंतर त्यांच्या नाभीतून मग आता बघा थोडस अजून पुढे गेलो आपण तर मला वाटतं अजून याच्यापेक्षा दुसरी एक आहे माझ्याकडे तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडस अजून जाता येईल. हे जरा नावं त्याची क्लिअर नाही आहेत म्हणून मी थोडस दुसरी एक आकृती घ्यायला बघत होते. ठीक आहे, ट्राय माय बेस्ट की त्याची नावं जरा क्लिअर नाही. तर हे दिसतंय का तुम्हाला, सगळ्यांना स्क्रीन दिसतीये माझी, नाही ना? एक नाही मिनिट. माताजी, स्क्रीन हा नाही एक दिसत आहे. एक मिनिट. आता मी जरा ती स्क्रीन घेते. ओके, होपफुली आता मला ती स्क्रीन मिळावी.
आता दिसतंय सगळ्यांना ही स्क्रीन? ही हो दिसतीये? माताजी, हो माताजी, हो, दिसते. ओके, तेच मला जरा क्लिअर पाहिजे होतं. येस. सो तुम्हाला इथे दिसतंय कर्णोदकशाही विष्णू मी म्हटलं, आणि त्यांच्या श्वासातून बघा इथून ही अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत, आणि त्याच्यापैकीच आपण हे ब्रह्मांड बघतो आहे की इथे जे कर्णोदकशाही विष्णू, जे गर्भोदकशाही विष्णू, प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ते कशा स्वरूपामध्ये, गर्भोदकशाही विष्णू या स्वरूपामध्ये ते तिथे प्रवेश केलेला आहे. आणि तुम्ही बघाल तर त्यांच्या नाभीपासून हे सोनेरी कमळ, हे तुम्ही बघताय, हे सोनेरी कमळ त्यांच्या नाभीपासून गेलेलं आहे. आणि या नाभी, या दांड्यावरतीच मग तुम्हाला ही 14 लोक आहेत. पण याच्या आधी थोडंसं जाणून घ्यायचं आहे बघा आपल्याला, की कशा प्रकारे मग हे जे कर्णोदकशाही विष्णू आहे, कर्णोदकशाही विष्णूंपासून गर्भोदकशाही विष्णू जे आहेत, ते गर्भोदकशाही विष्णू प्रत्येक ब्रह्मांडामध्ये अशा प्रकारे प्रवेश करतायत. आणि या गर्भोदकशाही विष्णूंच्या घामातून बघा, त्या गर्भोदकशाही विष्णू जिथे पहुडले आहेत, ते पहुडलेला जो गर्भोदकशाही समुद्र आहे, सागर आहे, आणि तो कशापासून आहे, तर त्या प्रकारे, म्हणून आपल्याला आता जाणायचं आहे की हे जे ब्रह्मांड आहे, त्या ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशाही विष्णूंच्या घामापासून, त्यांचं जे पर्स्पिरेशन पासून तिथे गर्भोदकशाही ओशन म्हणजे सागर तयार झालेला आहे. 50% हा गर्भोदकशाही सागर आहे. आणि त्यानंतर हे जे सोनेरी कमळ आहे, त्याच्यावरती जे ब्रह्मा आहे, इथे ब्रह्म प्रकट झाले, ब्रह्मांचा जन्म झालेला आहे भगवंतांपासून बघा. आणि म्हणूनच असं हे जे 25% हे ब्रह्मलोक आहे, सत्यलोक म्हणजेच ब्रह्मलोक. आणि त्यांच्यापासून मग ब्रह्मांनी जी पुढची सेकंड क्रिएटर जे आहेत, त्यांनी मग पुढच्या 25% म्हणजे या सगळ्या इतर लोकांची निर्मिती केलेली आहे. आणि त्या प्रकारे त्यांच्या घामातून हा गर्भोदकशाही सागर निर्माण झालेला आहे. आणि त्याप्रमाणे कमळावर मग जे ब्रह्मा आहेत, ते ब्रह्मा जे आहेत, हे इथे त्यांनी पुढची निर्मिती केलेली आहे. आणि मग जे आपण बघतो की आपल्याला जीवाची निर्मिती झालेली आहे. ब्रह्म हे बघा, थोडस जाणून घ्यायचा प्रयत्न केला. ब्रह्म हे जीवतत्व आहे, पहिलं जीवतत्व आहे. मग महाविष्णूंपासून जे गर्भोदकशाही विष्णूंमध्ये जे 24 तत्व, म्हणजे कशा प्रकारे जीवाची निर्मिती झालेली आहे, महत तत्व जे आहे, की 24 तत्व जी आहेत ती कुठेतरी गर्भोदकशाही विष्णूंमध्ये शिरलेली आहे. ओके. आणि त्यांच्यापासून, त्यांच्या इच्छेने, मग त्यांच्या इच्छाशक्तीने, आणि शंभू तत्व, आता शंभू तत्वाबद्दल तुम्हाला इथे माया आणि शंभू तत्व एक सांगायचं आहे. हे शंभू तत्व आहे ज्याच्या हातामध्ये तुम्हाला काळ दिसतोय बघा. आणि हे शंभू तत्व आणि ही मायादेवी, ओके, ही मायादेवी आणि शंभू तत्व हे कुठेतरी या भौतिकतेमध्ये निर्माण करायला कारणीभूत आहे. आणि म्हणून भगवंतांच्याच इच्छेने, पुन्हा हे त्यांच्या इच्छेने काही होत नाहीये, भगवंतांच्याच इच्छेने आहे. ज्या शंभू तत्वानी तो काळ त्याच्यासाठी रोखून ठेवलेला आहे. हे जे जीवतत्व म्हणजे गर्भोदकशाही विष्णूंमधून ही 24 तत्व त्याच्यात शिरलेली आहे. आणि त्या प्रकारे मग जे काही तत्व बघा, हे महत्त्व म्हणजे काय, की जे आपण म्हणतो ना, की जे सत्व, रज आणि तमोगुणाच्या आधी, म्हणजे त्यांच्यावर तो प्रभाव पडण्याच्या आधी हे कुठेतरी महत्त्व प्रधान आहे. आणि त्याच्यापासून मग या गर्भोदकशाही विष्णूंमधून जे काही सुरुवातीला आहे ना, जे काही सुरुवातीचं, म्हणजे कशा प्रकारे सगळ्यात पवित्र असा जो जीव आहे, सगळ्यात पवित्र असा जो जीवाचा ग्रुप आहे, त्यापासून ब्रह्मांची निर्मिती झालेली आहे. ब्रह्मा हे जीवतत्व आहे, म्हणून ब्रह्मांची निर्मिती ही या गर्भोदकशाही विष्णूपासून झालेली आहे. आणि म्हणून त्यांचाही जन्म आहे आणि मृत्यू आहे. ब्रह्मांचं 100 वर्ष आयुष्य आहे. आणि मग या ब्रह्मांनी असंख्य तप केलेलं आहे. त्यांनी 1000 वर्ष तप केलेलं आहे. आणि हे जे मी शंभू तत्व म्हटलं ना, तर ब्रह्मांच्या बेंबीतून ब्रह्मांची निर्मिती झाली आहे. आणि गर्भोदकशाही विष्णूंच्या कपाळातून शंभू तत्व म्हणजे त्यांच्या कपाळातून शिवांचा जन्म झालेला आहे. हे तत्व आहे बघा, लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे ह्या तत्वांनुसार मग ती सेकंड क्रिएशन म्हणजे सृष्टी निर्मिती झालेली आहे. जीवाची निर्मिती करायला हे कारणीभूत झालेलं आहे. आणि मग या ब्रह्मांनी ही निर्मिती म्हणजे ब्रह्मांचं हे सत्य
सत्यलोक निर्माण झालेलं आहे, जे 25%, जसं म्हटलं की गर्भोदकशाही विष्णूंच्या घामातून गर्भोदकशाही सागर तो निर्माण झालेला आहे. आणि ते अनंत शेष आहेत बघा, की त्यांनी अनंत म्हणजे त्यांनी ब्रह्मांची भगवंतांची स्तुती करायला अनंत की तेही कमी पडलेले आहेत, इतके भगवंत स्तुत्य आहेत. आणि म्हणून अशा प्रकारे मग या ब्रह्मांनी अनेक वर्ष तप केलं, जवळजवळ 1000 वर्ष तप केलं. त्यानंतर भगवंतांच्या अधिपत्याखाली मग भगवंतांनी त्यांना इनिशिएशन दिलेलं आहे, त्यांना त्याप्रमाणे त्यांना सँक्शन केलं हे सृष्टी निर्माण करण्यासाठी. आणि त्यानंतर त्यांना गायत्री मंत्र दिलेला आहे. म्हणून आपण म्हणतो ना की सेकंड इनिशिएटेड लोकच गायत्री मंत्र म्हणू शकतात. आणि त्याप्रमाणे त्यांना जेव्हा ब्राह्मणिक इनिशिएशन दिलं, त्यानंतर ब्रह्मांनी भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली मग इतर लोकांची निर्मिती केलेली आहे. आणि हे इतर लोक तुम्हाला इथे जे दिसत आहेत, तर त्या प्रकारे हे जे आपल्याला दिसतंय, थोडस मोठं करून सांगते मी तुम्हाला. येस, दिसतंय सगळ्यांना? हो माताजी दिसतंय. हा, तर इथे तुम्ही बघा, तर हा जो आहे हा आपला भूलोक आहे बरं का. ही आपली भूलोक आहे, म्हणजे आपली ही पृथ्वी आहे. आणि या पृथ्वीच्या खाली 7 लोक आणि पृथ्वीच्या वरती 6 लोक आहेत बघा, पृथ्वी धरून बरं का. तर पृथ्वीच्या वरती 6 लोक. मग सगळ्यात पहिलं आपण बघितलं की सत्यलोक म्हणजे कोणाचा? प्रत्यक्ष ब्रह्मांचा आहे. त्याच्या खाली कुठला आहे? तपलोक आहे. तपलोक हा चतुष्कुमार, 4 कुमारांचा आहे. आपण ज्या 10व्या अध्यायामध्ये बघितलं की कशा प्रकारे ब्रह्मांपासून यांची निर्मिती होतीये बघा. सप्तर्षी झाले, 4 कुमार झाले, मनु झाले, यांची निर्मिती ब्रह्मांपासून होतीये. म्हणून तपोलोकावर कोण आहे? तर चतुष्कुमार आहे. त्यानंतर जनलोकावर कोण आहेत? तर अनेक साधू म्हणजे पुण्यात्मा आहेत, प्रजापतीज आहेत. महर लोकामध्ये कोण आहेत? तर भृगु मुनी आहेत आणि अनेक प्रजापती आहेत. आणि स्वर्ग लोकावर कोण आहेत? तर अनेक देवी देवता आहेत याच्यावरती. त्यानंतर भुवर लोकावर बघा, भुवर लोक जरी पृथ्वीच्या वरती आहे तरी तिथे काही राक्षसी आणि घोसली म्हणजे भूत आणि राक्षस अशा प्रकारची ती योनी आहे. आणि त्यानंतर आपला हा भूलोक येतो. आणि मग तिथून तुम्ही बघाल ना, तर एक तुम्हाला धागा पण दिसतो बघा जाताना, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि हा जो धागा आहे ना, हा थेट वरती गोलोक धामाला गेलाय. म्हणून आपण म्हणतो ना की ते जे बीज आहे ना, ती जी लता आहे ना, ती ती जी आपल्या नामस्मरणाची लता, तर त्याचा वेल असा हळूहळू हळूहळू त्या गोलोकावरून जाणार आहे. म्हणजे त्याच मार्गाने आपण त्या धाग्याला धरून आपल्याला कुठेतरी भगवंतांच्या धामाला जायचंय. आणि मग ही जी खालची लोक आहेत ना, तर ही सगळी काही नरक या लोक नाहीयेत. तर हे नरक लोक नसून इथेही आता ही नरक लोक कधी पुढचे नरक लोक आहेत. तुम्ही बघाल तर पाताळाच्या खाली नरक लोक 24 म्हणजे सॉरी 28 अशी नरक लोक आहेत. पण पृथ्वीच्या खाली कोण आहे? तर अतल आहे. अतल म्हणजे कोण आहे? तर माया दानवाचा मुलगा तो बाला. आणि त्याचा तिथे वास्तव्य आहे. माया दानव ज्यांनी निर्मिती केली ना, ज्या आपण म्हणतो ना, ज्या लोकाची निर्मिती केली आहे, वैकुंठाचं लोक, की ज्याला ते पूर्ण कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं माया दानव, तर त्याचं तिथे वास्तव्य, त्याच्या मुलाचं तिथे वास्तव्य आहे बरं का, बाला. आणि त्यानंतर वितल आहे. वितलवर कोण आहे? तर वितलवर इथे पुन्हा आपल्याला दिसतो, तर ज्यांच्याकडे राक्षसी रूपात डेमन्स आहेत तिथे. आणि तिथे शिवाचं आपल्याला दिसतंय, जर तुम्ही मोठ्या याच्यामध्ये बघाल तर तिथे शिवाचं वास्तव्य आहे बरं का. आणि ते शिवाचं वास्तव्य म्हणजे कशासाठी आहे? की त्याचं लक्ष आहे, त्याचं या तामसिक वृत्तीवाल्या राक्षसी लोकांकडे लक्ष आहे. आणि म्हणून इथे तुम्ही बघाल, द अबोर्ड ऑफ डेमन्स लॉर्ड शिवा रिसाइड्स हिअर. का आहेत तिथे शिवा? तर त्यांच्याकडे लक्ष आहे भगवंतांचं. या तामसिकतेतनं, या अंधत्वातनं सुद्धा, अंधकारातून बाहेर काढणाऱ्या त्यांना लॉर्ड शिवा म्हणजे प्रत्यक्ष शंकर सदाशिव मदत करणार आहे. त्यानंतर बली सुतल कोणाचं आहे? तर तुम्हाला आठवत असेल ती कथा बली महाराजांची, की ज्याप्रमाणे शुक्राचार्यांनी सांगितलं की तू दुसरं वामन अवतारामध्ये बली महाराजांकडे गेले होते, कारण त्यांनी यज्ञ करत होता आणि त्याचा यज्ञ सगळे पूर्ण होत आलेले, त्यामुळे त्याला सगळ्या 100 यज्ञ पूर्ण झाले असते तर त्याचं वर्चस्व असतं. आणि म्हणूनच तिथे देव घाबरतात आणि मग देव भगवंतांना प्रार्थना करतात, विष्णूंना. आणि मग त्यांचा वामन अवतारामध्ये ते जातात आणि तिथे बली महाराजांना सांगतात की मला 3 पावलं जमीन दे, 1 पाऊल वरती स्वर्गात ठेवतात, दुसरं पाऊल नरकात ठेवतात, तिसरं कुठे ठेवू? तर तिसरं माझ्या डोक्यावरती ठेवा. ते बली महाराज आहेत आणि ते शब्दाला पक्के आहेत आपल्या.
आणि म्हणूनच शुक्राचार्यांनी जरी त्यांना सांगितलं नाही म्हणून त्यांचे गुरु म्हणून, की त्यांना लक्षात आलेलं कोण आहेत ते, प्रत्यक्ष भगवंत आहे तो वामन म्हणजे, पण त्यांनी तिसरं पाऊल बली महाराजांच्या डोक्यावर ठेवलं आणि भगवंत प्रसन्न झालेत बली महाराजांवर. आणि म्हणून त्यांनी हा सुतल जे आहे तिथे वास्तव्याला बली महाराजांना पाठवलं आणि प्रत्यक्ष तिथे भगवंत, तिथे द्वारपाल म्हणून आहेत, वामन अवतार रिसाइड्स देअर, की प्रत्यक्ष भगवंत तिथे द्वारपाल म्हणून आहेत. त्यानंतर तलातल आहे, जिथे मायादानव जो मुलगा आहे त्यांचा, तो बला म्हणून तो इथे अतलामध्ये आहे आणि प्रत्यक्ष मायादानवाचं वास्तव्य तलातलामध्ये आहे. महातलामध्ये नागांचं वास्तव्य आहे, रसातलामध्ये दैत्यांचं वास्तव्य आहे, पाताळामध्ये मात्र इथे नाग आणि इथे वासुकीचं वास्तव्य आहे. आणि त्याच्या खाली जेव्हा आपण बघू तर तिथे मग सगळे नरक लोक आहेत, तिथे सगळे हेलिश प्लॅनेट्स आहेत आणि तिथे सगळे नरक यातना आपण ज्या म्हणतो ना, तर या सगळ्या नरक यातना या सगळ्या कुठेतरी त्या आपल्याला गोष्टीमध्ये दिसत आहेत. ठीक आहे. सो इथे लक्षात आलंय का सगळ्यांना, की कशा प्रकारे आपण या मटेरियल म्हणजे हे सगळं देवी धाम आहे बरं का. आणि याच्यातल्या अजून काही गोष्टी सांगायच्या आहेत. तर हे सगळं कुठलं आहे, तर 4 धामांमध्ये जे आपण म्हणतो ना, की 4 धाम आहेत. सगळ्यात पहिलं गोलोक वृंदावन, गोलोक धाम, त्याच्यानंतर वैकुंठ धाम आहे, त्याच्यानंतर महेश धाम आहे आणि मग हे देवी धाम आहे. देवी धाम म्हणजेच भौतिक जग, मटेरियल वर्ल्ड. आणि हे अंड्याप्रमाणे म्हणून हे ब्रह्मांडच आहे आपलं. आणि त्याप्रमाणे या ब्रह्मांडावर काही लेयर्स आहेत बरं का. या आपण म्हणतो ना शेल्स असतात ना त्या अंड्यावरती, तर ते कशाने बनलेले आहेत बघा या तत्वाने. आणि मग आपण इथे बघतोय की पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश आणि मग जे फॉल्स इगो जो अहंकार आहे आणि महत्त्व, जे महत्त्व वासुदेवाचं आणि ज्याची वर्शिप म्हणजे हे अशा प्रकारे महत्त्व जेव्हा एंटर करतं, आपण म्हणतो ना की मग त्याचं पुढे जाऊन मी विस्तारित वर्णन करते, पण याचा प्रत्येकाला काहीतरी सिग्निफिकन्स आहे. मग तुम्ही बघाल की हे ज्या ब्रह्मांडावरती हे जे लेयर्स आहेत त्याला प्रत्येकाला काहीतरी काय म्हणतात ना त्याला, त्याचा सिग्निफिकन्स आहे. तो कशा प्रकारे, तर अर्थ म्हणजे पृथ्वी कशाचं हे करते सिम्बॉलिझम, तर वराहाचा. कारण वराहाने बघा पृथ्वीला उचलून धरलेला आहे अवतारामध्ये, वराह अवतार. त्यानंतर मत्स्य अवतारात म्हणजे पाण्याला जे सिम्बॉलिक महत्व आहे. अग्नी म्हणजे काय, तर सूर्यनारायण, सूर्यनारायणापासून प्रकाश आहे अग्नी. त्यानंतर प्रद्युम्नाचं हे दिलेलं आहे. आकाश म्हणजे अनिरुद्धाचं आहे. फॉल्सिगो हा संकर्षणापासून आहे आणि वासुदेवापासून महत्त्व. अशा प्रकारे हे जे लेयर्स आहेत या लेयर्सला ही जी आहे ही रचना आहे ब्रह्मांडाची आणि त्याप्रमाणे ती आवरणं आहेत ब्रह्मांडावरती. आणि म्हणून आणि इथे जे आपण बघतो आहोत क्षीरोदकशाही विष्णू, हे जे कुठले आहेत तर त्या वरती म्हणजे आपण म्हणतो की भूलोकाच्या खालती म्हणजे सगळ्यात या ओशन मध्ये, एक मिनिट, तर इथे आपण बघितलं गर्भोदकशाही विष्णू सगळ्यात खाली आहेत. तर आपल्याला दिसत आहे की क्षीरोदकशाही विष्णू हे प्रत्येक जीवामध्ये ज्यांनी निवास केलेला आहे हे क्षीरोदकशाही विष्णू आपल्याला सगळ्यात वरती दिसला आहे. आणि मग ते ध्रुव लोकामध्ये राहत आहेत. त्या ध्रुव लोकामध्ये क्षीरोदकशाही विष्णूंचं वास्तव्य आहे. आणि या वास्तव्य कशा प्रकारे, कारण ध्रुव लोकाची जर तुम्हाला सुनिधी आणि सुरुचीची गोष्ट आठवत असेल, आणि त्या ध्रुव लोक अर्थार्थी ज्ञानी जिज्ञासू, मग तो अर्थार्थ म्हणजे अर्थार्जन करायला जातो, पण मग त्याला दुसरं काही नको असतं आणि त्याला एक पोलस्टार म्हणजे त्याला भगवंत इथे स्थान देतात आणि तिथेच यांचं वास्तव्य आहे. आता हे झालं, आपण सगळं बघितलं, हे सगळं मटेरियल युग झालं. आणि जिथे आपण बघितलं की हे जे आहे हे कशा प्रकारे आहे, या कर्णोदकशाही विष्णूंपासून म्हणजेच महाविष्णूंपासून, जे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू म्हणजे प्रत्येक जीवामध्ये आहे. या जीवाची निर्मिती ही कशा प्रकारे शंभू तत्वानी आणि भगवंतांच्या इच्छेने झालेली आहे. मग त्याच्या वरती जेव्हा आपण जातो, मग थोडंसं मला वेगळं हे करायला लागेल, मला वाटतं तो जो मगाचचा चार्ट आहे तो आपल्याला घ्यायला लागेल. हरे कृष्ण. सुनंदा माताजी सांगतायत की पुन्हा एकदा जरा हे समजावून सांगता का? ओके, मी पुन्हा जाते याच्यामध्ये. ठीक आहे, पुन्हा जाते. मला एक 2 मिनिटं द्या, थोडंसं संपवूया हे म्हणजे काही गोष्टी आणि मग आपण पुन्हा जाऊया. त्या वरच्या याला गोष्टीला कुठे कळलं नाहीये काय तुम्हाला? मला हरे शेवटी आपण घेऊया का, परत कृष्ण. शेवटी प्रश्न घेऊया का हो प्लीज? हा, हो, चालेल माताजी. आपण हा, हा. शेवटी प्रश्न घेऊया सगळ्यांचे. ठीक आहे, मी हे शेअरिंग करते जरा.
दिसतंय माझं हे दिसतंय, स्क्रीन दिसतीये? हो दिसतीये माताजी. हो ओके. माताजी. आपण आता पुढे जातोय. आपण थोडस गोलोकामध्ये वरती जातोय बरं का आता. तर आपण तर अशा प्रकारे तुम्ही बघताय की हे जे आहे हे तुम्ही बघितलं देवी धाम आहे खालचं. ओके. तर त्याच्या वरती आता आपल्याला बघायचं आहे की कशा प्रकारे 4 धाम आपण जे म्हटलेलं आहे की मग इथे आपल्याला हे इथे मटेरियल युग आहे बरं का हे सगळं. आणि म्हणून हे सगळं भौतिक युग आहे. त्याच्या वरती आता काय सुरू होतं तर त्याच्या वरती आता सगळं आध्यात्मिक जग सुरू होतं. हे सगळं भौतिक जग आहे, मटेरियलिस्टिक जग आहे. आणि त्याच्या वरती जो भाग आहे आता हा सगळा आहे 10% फक्त मटेरियलिस्टिक आहे बरं का. आणि 90% सगळा भाग आहे हा सगळा आध्यात्मिक जग आहे. मग याच्या वरती आपण जे बघतो आहे हे जे आहे हे महेशधाम आहे. आणि हे महेशधाम तुम्ही बघाल तर अर्ध आहे ना ते थोडंसं डार्कनेसमध्ये म्हणजे अंधत्वामध्ये आहे. कारण इथे हा कुठेतरी महाकाल म्हणजे त्याचा अर्धा भाग हा कुठेतरी खालच्या भागामध्ये आहे. आणि एक भाग जो आहे सदाशिव हा त्याचा पुढचा वरचा भाग आहे महेशधामाचा. आणि तो वरचा भाग तुम्हाला दिसतो आहे की तो कुठेतरी लाईट म्हणजे तो कुठेतरी उजेडामध्ये आहे, एनलाइटनिंग असा आहे. आणि त्याच्या वरती तुम्हाला जे दिसेल आता हे जे एनलाइटनिंग दिसतं हा जो प्रकाश दिसतो आहे प्रकाशमय सगळं कशापासून आहे तर प्रत्यक्ष भगवंतांच्या शरीरापासून भगवंतांचं जे तेज आहे त्याच्यापासून हा सगळा प्रकाश आहे. आणि मग इथे आपल्याला त्याच आध्यात्मिक जगामध्ये ब्रह्मज्योती दिसते सगळ्यात पहिले. आणि म्हणून या ब्रह्मज्योतीचं काय कारण आहे तर या ब्रह्मज्योती म्हणजे आता ब्रह्मांडाच्या वरती आपण चाललेलो आहोत बरं का. या देवी धामाच्या वरचा भाग आपण बघतो आहोत. आणि या देवी धामाच्या याच्या वरती तर त्याच्या श्वासातनं जी ब्रह्मांड निर्माण झालेली आहे. आणि इथे आपल्याला सगळी विरजा नदी दिसती आहे. आणि त्याच्यानंतर मग ब्रह्मज्योती आपल्याला इथे दिसतीये. ती ब्रह्मज्योती म्हणजे भगवंतांच्या शरीरापासून निघणारं तेज. जे मी तुम्हाला म्हटलं ना की ब्रह्म कारण जे मग तुम्ही म्हणाल अद्वैतवादी आणि द्वैतवादी जेव्हा आपण बघितलं तर अद्वैतवादी जे आहेत ते कुठेतरी भगवंतांशी एकरूप होऊ बघतात की भगवंत आणि आम्ही एकत्रच म्हणजे एकाच कुठेतरी आम्ही ऍट सम पॉइंट ऑफ टाइम दे विल गेट इन टू लॉर्ड म्हणजे ते भगवंतामध्ये विलीन होणार आहेत. आणि तसे काही जण हे जे आहेत निराकारवादी तर्कवादी जे आहेत तथाकथित त्यांना भगवंतांच्या या ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचं असतं. अशी ही ब्रह्मज्योत म्हणजे भगवंतांपासूनचं तेज आहे. मग त्याच्या वरती जे आध्यात्मिक म्हणून ज्ञानी लोक योगी लोक बऱ्याच वेळेला ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होत असतात. आता त्याच्यानंतरचं जे धाम आहे म्हणूनच आपण जे म्हणतो की कैलास धाम इथे म्हटलेलं आहे. आणि महेश धामामध्ये कोण आहे तर शंकर पार्वती ह्या शंकर आपल्या पार्वतीसह तिथे राहत आहेत. आणि त्याच्यानंतरचे जे वरती आपण हे जे निळ्या कलरचं दिसतं आहे हे वैकुंठ धाम आहे बरं का. हे वैकुंठ धाम आपल्याला जे दिसतंय या वैकुंठ धामामध्ये तुम्हाला दिसतंय की इथे जर तुम्ही अगदी नीट बघाल तर तिथे वैकुंठामध्ये इथे लक्ष्मी नारायण म्हणजे इथे लक्ष्मी नारायण या स्वरूपामध्ये आपल्याला भगवंत दिसतात. 4 भुजाधारी जे परमात्मा म्हणून वैकुंठ आणि गोलोकधाम आणि महेशधाम हे आध्यात्मिक जग आहे. म्हणून इथे जर गेल्यानंतर पुन्हा तुम्ही भौतिक जगामध्ये परतून येणार नाही. अशी ही आध्यात्मिक जग आहेत, आध्यात्मिक धाम आहेत. आणि याच्यामध्ये मग खूप खोलात न शिरता की कशा प्रकारे मग त्याच्यामध्ये 4 वेद म्हणजे त्यांचे द्वारपाल आहेत. सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि ऋग्वेद हे त्यांचे द्वारपाल आहेत. त्याच्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दिसतं आहे हे कुठेतरी म्हणजे लक्ष्मी आणि नारायण यांचा निवास परमात्मा स्वरूपात तिथे नारायण म्हणून ते राहत आहेत. त्याच्यानंतर आपण वरती जर गेलो थोडं तर हे तर थोडं अंधुक झालंय पण इथे आपल्याला अयोध्या दिसेल. इथे जर आपण बघू तर आपल्याला माधुर्य धाम म्हटलेलं आहे. आणि ते माधुर्य धाम म्हणजे प्रभू रामचंद्र आपले सीतेसह राहत आहेत तिथे. आणि ते अयोध्या धाम म्हणजे तिथे प्रभू रामचंद्र सीता लक्ष्मण हनुमान यांचं वास्तव्य आहे. थोडंसं वर गेलो तर आपल्याला द्वारका धाम म्हणजे इथे द्वारकाधीश आपल्याला दिसतात. द्वारिका धाम आहे बरं का. आणि तिथे द्वारकाधीश भगवंत हे आपल्या 16,108 पत्नी यांच्या समवेत तिथे राहत आहे. आणि मग हे जे गोलोक धाम आहे हे प्रत्यक्ष काय आहे भगवंतांचं हे गोलोक वृंदावन आहे जे आपल्या राधा राणी बरोबर
म्हणजे हे जे तुम्ही दिसाल ना, आणि हे षट ऐश्वर्यांनी नटलेलं, म्हणून हे षटकोनी असं जे मधलं आहे हे. आणि त्याप्रमाणे इथे भगवंत आपल्या राधाराणीसह राहत आहे बरं का. आणि त्या राधाराणीसह राहणाऱ्या या धामामध्ये काय काय नाही आहे, इथे सगळं आहे हो भगवंतांपासूनच. म्हणून आपण जो म्हणतो ना, मग आपलं सुद्धा सच्चित आनंद आहे. म्हणजे आपण सुद्धा भगवंतांसारखे क्वालिटेटिव्हली आहोत, पण भगवंत हे आध्यात्मिक आहे. आणि जरी प्रत्येक युगामध्ये भगवंत, जसं आपण हे अवतार म्हटले ना, तर प्रत्यक्ष जरी भगवंत आपल्या मूळ युगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अवतार घेत असले, तरी ते आपल्या गोलोक धामामध्ये राधाराणीसह तिथे नांदतायत. आणि काय काय आहे या, तर ही इतकी सुंदर अशी जागा आहे. आणि तिथे तुम्ही बघाल तर हे कमळाच्या पाकळ्यांनी नटलेलं आहे बघा. आणि म्हणून आपण तेव्हा म्हणतो ना, की लोटस फीट ऑफ द लॉर्ड, म्हणजे भगवंतांच्या चरण कमलावरती. आणि ही जी सृष्टी निर्माण केली आहे ना ब्रह्मांनी, ही सुद्धा या कमळापासूनच बरं का. म्हणजे महाविष्णूंनी जे आज्ञा दिल्यानंतर केलं, त्या कमळापासूनच इतर लोक तयार केले. म्हणून हा अंश म्हणजे अगदी अंशतः, अंशात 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 असं बारीकसा अंश आपण भगवंतांचे आहोत. आणि त्याच्याप्रमाणे ती सृष्टी निर्माण केलेली. आणि अशा या वेगवेगळ्या प्रकारच्या, मग निरनिराळे प्रकारचं याचं आपण महत्व जाणून घेता येईल. जसं गोलोक वृंदावन म्हटलेलं आहे त्याला, तिथे तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या या पाकळ्या आहेत. आणि श्वेतदीप म्हणजे कशा प्रकारे तिथे दुधाचा प्रवाह वाहत असतो. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे आपण मृदंगाचे फेस बघू, म्हणजे गायी आहेत, निरनिराळ्या सुरभी गायी आहेत तिथे. आणि त्याचप्रमाणे भगवंत आपल्या आल्हाददायी शक्ती म्हणजेच राधाराणी बरोबर तिथे राहत आहेत. तर असं खूप त्याच्या खोलात मी जात नाही. अनेक त्यांच्या सख्या आहेत, मग त्याच्यामध्ये अष्टसखी आहे. आणि या प्रत्येक जो पेटल आहे ना, त्या प्रत्येक पाकळीचं पण वेगवेगळं महत्व आहे. जर अजून खोल हवं असेल तर आपण निश्चित जाता येईल त्याच्यावर, पण मी तुम्हाला आत्ता तरी इथपर्यंत थांबावं असं मला वाटलं. तर अशा प्रकारे हे गोलोक धामाची, म्हणजे ह्या चार्टची अशी साधारण मी माहिती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याच्यापैकी काही कॉम्प्लिकेशन्स तुम्हाला वाटलेत आणि काही तुम्हाला कळलं नाहीये, तर मला नक्की विचारू शकता तुम्ही. आणि अन्वय माताजी, प्लीज काही यू कॅन थ्रो द लाईट इफ आय काही चूक झाली असेल किंवा काही असेल तर तुम्ही प्लीज सांगू शकता माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण अन्वय माताजी. काही ऍडिशन करायची आहेत का याच्यामध्ये? सगळ्यांना समजला आहे का हा? सगळ्यांना समजलं का? हो माताजी. कुणाला काही, हा बोला. राजेंद्र प्रभूजी, मीनाक्षी माताजी, तर काय समजलं नाही याच्यापैकी किंवा काही तुम्हाला सांगायचं आहे? याच्यावर अजून सुद्धा आपण गोलोकावरती अजून सखोल जाऊ शकू, पण त्याला अजून काही कालावधी लागेल. म्हणजे पूर्ण वैकुंठ धामाविषयी आणि गोलोकाविषयी अजून काही विस्तारित चर्चा सुद्धा करता येईल. पण मला वाटतं तुमच्या लेवलला, म्हणजे माहित नाही अजून आपण तितकं सखोल जावं की नाही, की पण मी अजून एक तुमचा एक घेऊ शकेन वर्ग, की ज्याच्यामध्ये आपण वैकुंठाबद्दल आणि गोलोकाबद्दल सगळं जाणून घेता येईल आपल्याला, की काय आहे वैकुंठधाम आणि काय आहे गोलोकधाम, आणि कशा प्रकारे त्याची रचना केली गेली. मग गोलोकधाम सगळ्यात श्रेष्ठ का आहे, तर हा भाग आपल्याला दुसऱ्या एका भागामध्ये घेता येईल असं मला वाटलं. म्हणून मी म्हटलं इथे आपण थोडं थांबूया, म्हणून मी त्याला थोडंसं भागामध्ये हे केलंय. कदाचित आपल्याला सोमवारी मी अजून एक भाग याचा घेऊ शकेन, सगळ्यांना हवं असेल तर. चालेल माताजी. माताजी, सुनंदा माताजी बोलते की परत एकदा रिपीट करा. परत एकदा काय रिपीट करू नक्की? माताजी तुम्ही अनम्यूट व्हा. सुनंदा माताजी तुम्ही बोला, काय पाहिजे तुम्हाला? काय हवं आहे सुनंदा माताजी? आता जे सांगितलं हे कमळ याच्यावर, हा, ते हा. का निवड त्याच्याबद्दल सांगता का? कारण हे पूर्णच तसं पूर्ण लक्षात नाही आलं 100%. हा, ओझर मी मी ओझर आलेलं आहे. मी कमळाच्या अजून आत गेलेच नाही माताजी. मी कमळाचा आतला भाग तुम्हाला वेगळ्या भागात सांगितलं. म्हणजे हे जे हा हा वैकुंठ जग आहे आणि हे जे गोलोकधाम आहे, त्याच्या मी अजून खोलात गेलेच नाहीये. तो भाग आपल्याला, मी आज फक्त देवीधाम केलंय. देवीधाम आणि हा तेच वैकुंठ एकदा धाम. सांगा मग. तर देवीधामच देवीधाम एकदा तुम्हाला सांगा. कळलं नाहीये का? म्हणजे काय समजलं नाही त्यातलं? मला कारण त्याच्यामध्ये सगळं कॉल आला होता एक, त्यामुळे माझी लिंक तुटली आहे माताजी. अच्छा, मी रेकॉर्डिंग केलंय माताजी. तर अजून कोणाचे काही प्रश्न असतील तोपर्यंत आपण घेऊया. सगळं पुन्हा एक्सप्लेन करण्याच्या आधी काही प्रश्न घेऊया, आणि मग लागलं तर मी पुन्हा नक्की सांगेन त्याच्यावरती. अजून कोणाला काही सांगायचंय का याच्यावरती, किंवा काही प्रतिक्रिया
तुमचे रिॲक्शन्स, रिफ्लेक्शन्स, अन्वया माताजी, क्षितिजा माताजी, सायली माताजी. हरे कृष्ण धागा जो माताजी. दाखवलाय माताजी, धागा. एक मिनिट, एका वेळेला एकाने बोला प्लीज. हॅलो माताजी. हा हा तो धागा हरे राम हरे कृष्णाचा तो धागा आपण दाखवलात मगाशी, येस येस तो येस, तो वरती धागा कुठे जाऊन मिळतोय? तो जातो, कुठे जातो बघा. हा हा धागा पाठवते तुम्हाला त्याच्यात. हा बघा, हा धागा निघाला इथून. कुठून निघाला? पृथ्वीवरनं निघाला, पृथ्वीवरनं. हो, भूलोकावरून निघाला बरं का. हा धागा असा निघालेला आहे धागा. आणि हा धागा बघा कुठे चाललाय बरं का. विष्णू लोक. हा धागा कुठे चाललाय? वैकुंठामधून मधून मधून तो इथे चाललाय बघा, इथे गेलेला आहे. आणि तो पुढे तुम्हाला दिसतो आहे. हा पूर्णपणे गोलोक धामामध्ये गेलेला आहे. गोलोक धामामध्ये. हा, म्हणून हरे कृष्ण हरे, इथे बघा हा हरे धागा कृष्ण इथे जातोय कृष्ण हा कृष्ण धागा. हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे राम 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 हरे. असा या गोलोक धामामध्ये जाऊन पोहोचतो. म्हणून हा कलियुगाचा यज्ञ हा हा कुठला आहे तर हरे कृष्णाचा महामंत्र. आणि म्हणून आपण या हरे कृष्णाचा महामंत्र, की हरे म्हणजे भगवंतांची आल्हादिनी शक्ती, आनंद शक्ती, राधाराणी. आणि त्या राधाराणी मार्फतच आपल्याला भगवंतांच्या धामाला पोहोचायचं आहे. म्हणून आपण सांगतोय की हे राधाराणी, तू आम्हाला भगवंतांच्या भक्तीमध्ये असंच ठेव. अशा प्रकारे आपण त्या 16 बीजाक्षरी मंत्राचं नामस्मरण जितकं करू तितक्या लवकरात लवकर आपण या गोलोक धामाला जाऊ. या दोन्हीचं, या पुढच्या हा जो आध्यात्मिक जग आहे त्याचं अजून विस्तारित वर्णन मला नक्की करायला आवडेल. तर त्याला आपण एक अजून भाग घेऊया असं मला वाटलं. म्हणून आपण ते नक्की सोमवारी मी त्याचा पुढचा भाग घेते. जय हरी माताजी. हा बोला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कसं माझा वाटलं प्रश्न प्रवण प्रभूजी? कळलं तुम्हाला सगळं? हो, पण माझा प्रश्न असा होता की सृष्टीची निर्मिती आणि नंतर मग हे 3 तत्व, जसं ब्रह्मतत्व, विष्णू तत्व आणि शिव तत्व, बरोबर. याबद्दल मला माहिती पाहिजे होती जराशी. म्हणजे सृष्टीची उत्पत्तीपासून, ज्या वेळेस हा हा, ब्रह्म मग हेच थोडस अप्रगट आहे थांबा. मी हे काही आणि भाग आहेत ना दुसऱ्या भागामध्ये प्रागट्य काही होतं. घेते. यांचा विस्तार आपण दुसऱ्या भागात घेऊ. मी आज म्हणजे फक्त तुम्हाला अवतारांविषयी सांगितलं. त्याच्यामध्ये गुणावतार जो आहे तो गुणावतार म्हणजेच कोण आहे? सत्व रजतम ब्रह्मा विष्णू महेश, बरोबर. तर त्याच्याविषयी विस्तारित आपण अजून जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. मी तेच वाट पाहू लागलो की तुम्ही त्याबद्दल केव्हा बोलणार, ठीक आहे, कारण पुढच्या ते भागामध्ये. महत्व आता आहे. आज इतकं बोलल्यानंतर थोडंसं कुठेतरी विभागित केलंय मी. सगळ्या कसं आहे ना, सगळेच डिवोटी आहेत ना प्रभू, हे बरोबर. सुरुवातीलाच आलेले आहेत. त्याच्यामुळे एकदम खूप आत जाता येत नाही. तर प्रयत्न आहे की टप्प्याटप्प्याने आपल्याला जाणून घेता येत. म्हणून सगळ्या अवतारांविषयी सांगून मग हळूहळू आपण त्याच्यामध्ये थोडंसं अजून मी विस्तारित करून नक्की पुढच्या भागात सांगता येईल मला. कारण धाम ही वेगळी गोष्ट, कारण मेन म्हणजे जे ज्ञानाचा स्रोत तो हा आहे असं मला वाटतं. बाकी तुमची म्हणजे वेगवेगळं खूप ज्ञान आहे, पण माझं असं मत आहे की ते 3 तत्व आणि सृष्टीची उत्पत्ती. नक्की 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 ह्याच्यावरती मी विश्लेषण करते पुढच्या भागामध्ये नक्की. अजून काही प्रश्न अप्रागट्य ते घेऊया का? प्रागट्य असं काहीतरी. प्रणिता प्रभूजी, प्रणिता माताजी. येस, हरे कृष्ण. हरे कृष्ण. येस माताजी, बोला. अनम्यूट होऊन बोला. हा, शिरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू म्हणजे ते आपले विष्णूंचेच हे आहेत ना ते हो, ही महाविष्णू. महाविष्णू पासून गर्भोदकशाही विष्णू म्हणजे विष्णूंचं जो प्रवेश केलेला आहे, महाविष्णूंपासून ही निर्मिती आहे. म्हणून महाविष्णू हे गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रत्येक ब्रह्मांडात गेले आणि क्षीरोदकशाही विष्णू म्हणून प्रत्येक त्या अणू म्हणजे प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये जे क्षीरोदकशाही विष्णू म्हणजे परमात्मा स्वरूपामध्ये ते आहे. हा फरक आहे दोन्हीमध्ये. हरे कृष्ण माताजी. हा बोला. एका वेळेला हरे एका. कृष्ण. हा. हा, मी राजेंद्र पाटील बोलतोय. बोला प्रभूजी. हरे कृष्ण. मला तुम्ही एक सांगितलं होतं की जे शिरोदक्षाय विष्णू आहेत म्हणजे परमात्मा रूपाने, ते माझ्या वाचतामध्ये असे आहे की ते जीवांमध्ये तर असतातच, सर्व जीवांमध्ये परमात्मा रूपाने, पण ते अणुरेणूमध्ये पण आहेत. हो तर आहेत. ते येस, अणुरेणूमध्ये पण आहेत ते म्हणजे क्षीरोदकशाही विष्णू. दगड माती किंवा काही जे काय असेल त्यात पण आहेत ते. ते जीव आहेत ना, जीवतत्वामध्ये आहेत ते.
पण असे नॉन जीव मध्ये नाही आहेत का ते? नाही, जे नॉन जीव आहेत मग त्याला जीव कसं म्हणता येईल? त्याच्यामुळे जे जीव मग आ- तत्व जी सगळी आहेत 84 लक्ष योनीतून जो जन्म घेतला जातो त्या सगळ्या हा. योनींमध्ये प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये भगवंत आहेत, परमात्मा ते मग शिरोदकश आहेत. पण अणुरेणू कसं म्हणतात मग? अणुरेणू म्हणजे त्यांच्या अणुरेणूंच्या जीवाच्या आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की विभू आत्मा आणि अणु आत्मा, मला वाटलं त्या स्वरूपात तुम्हाला म्हणायचं. हो, आपण अणु विभू आहोत आत्मा. आणि प्रत्यक्ष भगवंत हे विभू आत्मा आहे. आपण अणु आत्मा आहोत, हो की नाही? अणु आहोत आपण त्यांच्या दृष्टीने. त्या बरं. स्वरूपात मला त्या अनुषंगाने मी म्हटलं तुम्हाला. आणि आता दुसरा प्रश्न असा आहे की जे आपण जे हे दाखवलंय ते आपण कमळाची. अणूच्या रूपात ना माताजी? एका वेळेला एकाने विचारा प्लीज. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दुसरा प्रश्न माझा असा आहे की जे कमळातनं म्हणजे विष्णूंच्या बेंबीतनं जे स्टेम जाते वरती, हा हा त्या स्टेम मध्येच ऍक्च्युअल आपण आहोत का? हो, एक्झॅक्टली. हा जो स्टेम आहे ना प्रभू, ह्या दांड्यावरच आपण आहोत. हा जो नाही दांडा नाही, निघालेला आहे, दांड्याच्या आतमध्ये आहोत का असं मला येस विचारायचं आहे. येस, म्हणजे कसं झालं की या गर्भोदकशाही विष्णूंच्या नाभीमधून जे कमळ निघालेलं आहे ते सोनेरी हो. कमळावर ब्रह्मा इथे आहे, बरोबर? ब्रह्मा बसलेले हो, आहेत. हो. ब्रह्मा हे पहिलं जीवतत्व भगवंतांपासून, हिरण्यगर्भ भगवंतांपासून ते निर्मिती झालेली आहे. आणि त्यानंतर ब्रह्मांनी आपलं ब्रह्मयुग म्हणजे या गर्भोदकशाही विष्णूंनी, गर्भोदकशाही ओशनमध्ये आहेत ते, बरोबर? त्या सागरामध्ये आहेत. त्यांच्या घामापासून तो दिव्य घाम आहे त्यांचा आणि त्याच्यापासून तो ओशन आहे, सागर आहे. 50% हा भाग आहे तो त्या सागराने वेष्टित आहे. 25% हा सत्यलोक म्हणजे ब्रह्मलोक आहे आणि बाकीचे 25% म्हणजे या ब्रह्मांनी इतर लोकाची निर्मिती केली आहे भगवंत प्रभूजी. हो, आणि पण ते त्या स्टेम मध्ये सगळ्यामध्ये आहे. त्या सगळ्यामध्ये ते या दांड्यावरती आहेत कमळाच्या. दांड्यावरती आहे का दांड्याच्या आतमध्ये आहेत? दांड्याच्या आतमध्ये म्हणजे दांड्यावरती, आतमध्ये म्हणजे कसं की त्या भागामध्ये प्रभू. नाही समजलं. कमळ आहे, कमळाची हा. जी देठ आहे आणि कमळाचा हा. वरचा भाग आहे, बरोबर? त्या वरच्या हा. भागावरती प्रत्यक्ष ब्रह्म आहेत. मग हा जो ते बरोबर आहे. मधला भाग आहे त्याच्या हा. आतमध्ये म्हणा, नाही तर त्याच्या वर म्हणा, तिथे इतर लोक आहेत. नाही, हे जे तुम्ही पिक्चर दाखवलंय ना, दुसऱ्या इमेजेस पण मी बघितल्या आहेत, त्याच्यात एक सरळ स्टेम दाखवली आहे आणि त्या स्टेमच्या आतमध्ये सगळे लोक दाखवलेले आहेत. मग इथे पण तुम्हाला स्टेमच्या आतमध्येच लिहिलेले आहेत ते सगळे लोक. ही स्पायरल दाखवलेली आहे याच्यात. मग स्पायरल म्हणजे ते कळावं म्हणून. आता काही प्रत्येक हा संदर्भ डिझायर आपल्या इस्कॉन डिझायरचा, इस्कॉन ट्रीचा आहे आणि हा कुठेतरी म्हणजे योग्य असा कुठेतरी रेफरन्स आहे जो घेतलेला आहे. ओके. सो कसं आहे ना प्रभू की बरेच आहेत हो बाजारात, शिकार गोष्टी आहेत. आपल्याला याचे अजून 50-100 मिळतील याच्या आकृती. पण जे आपल्याला इस्कॉन ट्रीच्या म्हणजे इस्कॉन डिझायर ट्री आणि जे इस्कॉनचं काय म्हणतात ना त्याला ठोस असं ऑथेंटिक आहे त्याला आपण रेफर करतो. ओके. आणि आपण आणखी एक शेवटचा प्रश्न माताजी. बोला ना. आणि व्यक्त आणि अव्यक्त होतो आपण, जेव्हा अव्यक्त होतो त्यावेळेस हे विराट रूपामध्ये सगळे जीवतत्व चालले जातात ना? विराट रूपामध्ये म्हणजे म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की जेव्हा ब्रह्मांडाची प्रलय होतो तेव्हा, जेव्हा म्हणजे प्रलय होतो तेव्हा म्हणजे ब्रह्माची रात्र Exactly. सुरू होते त्यावेळेस. एक्झॅक्टली. जो प्रलय होतो ना तेव्हा त्या विशिष्ट रूपामध्ये असतं आणि पुन्हा जेव्हा भगवंत निर्मिती करतात तेव्हा ज्यांची इच्छा असते त्यांना पुन्हा त्या याच्यामध्ये प्रवेश मिळतो, भौतिकतेमध्ये, आणि त्या मृत्यू लोकावर प्रवेश मिळतो. इच्छेवर आहे का ते? हो, इच्छेवर आहे. तुम्ही जर इच्छा नाही केली तर तुम्ही वैकुंठ आणि ह्याच्यात असाल, हो, भगवद्धामाला असाल, मग परत नाही यायचं तुम्हाला. तुम्ही इच्छा केली आहे म्हणून तिथे कुठेतरी अडकलाय. ओके. आलं लक्षात? म्हणून तर आपण म्हणतो ना की कर्माच्या बंधनात अडकलं, कारण कर्माच्या फळांचा उपभोग घ्यायचाय म्हणून तुम्ही कुठेतरी अडकताय तिथे. पण कर्माची फळच जर भगवंतांना अर्पण केली तर तिथे तुम्ही बंधनातही अडकणार आणि तुम्ही भगवंतांच्या धामाला सरळ जाऊ शकाल. आणि म्हणून हा धागा नेतोय ना तुम्हाला. कुठला धागा नेतो? हरे राम. येस. सो तुम्हाला हाच यज्ञ आहे कलियुगाचा आणि तो यज्ञच तुम्हाला त्या धाग्यापर्यंत आणि भगवंतांच्या धामापर्यंत पोहोचवणार आहे. हरे नम हरे नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव नास्ति अन्यथा.
धन्यवाद माताजी, खूप सुंदर सांगितलं तुम्ही. पण दुसरा भाग तुम्ही घ्या आणि नक्की याचं रेकॉर्डिंग ग्रुपवर टाका प्लीज. नक्की पाठवेन, नक्की पाठवेन. येस. धन्यवाद धन्यवाद. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता क्षितिजा. प्रभूजी म्हणाले ना, म्हणजे प्रभूजी म्हणाले ना की विराट विश्वरूपामध्ये ते समाविष्ट होतं. हा. पण आपण म्हणतो ना की महाविष्णूंच्या आतमध्ये ब्रह्मांड ओढलं जातं, बरोबर ना? हा, विराट हा. रूप हे तात्पुरतं आहे, हो. म्हणजे भौतिक जगासाठी दाखवलेलं तात्पुरतं रूप असं म्हणूया, हा, हो ना? हा. ते जे विश्वरूप महाविष्णूंच्या म्हणतात. हा, जे विश्वरूप. विश्वरूप, हा. पण महाविष्णूंच्या शरीरात ओढलं जातात ना, असंच आपण शिकलोय ना? हा, म्हणजे का आता कसं? हो हो हा. बरोबर. त्यांना विराट हा. रूप म्हणायचं होतं, म्हणजे विश्वरूपाशी संबंधित नाहीये. प्रभू प्लीज डोंट मिसअंडरस्टँड. म्हणजे तुम्ही म्हणताय हा. तेच बरोबर, की कशा प्रकारे महाविष्णू पुन्हा निर्मिती करणार आहेत, बरोबर. जसं आपण 10व्या अध्यायात बघितलं, आधीच्या हो. 8व्या 9व्या अध्यायात, की प्रलयही भगवंतांपासून आहे आणि निर्मिती भगवंतांपासून. आणि मग जे काही ते जीव आहेत ते त्या प्रकारे तुम्ही जे म्हणालात ना तिथे ओढले जातात. पण तिथे विराट रूपाचं म्हणजे विश्वरूपाचा काही संबंध नाही. ते तात्पुरतं नाही. टेम्पररी मॅनिफेस्टेशन आहे. महाविष्णू मध्येच जातात ते. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, बरोबर. एक्झॅक्टली. हो. कारण निर्मिती हो. तेच करणार आहेत ना, पुन्हा प्रवेश हो, ते हो. त्याप्रमाणेच करणार आहेत. इथे विराट युग म्हणजे त्या स्वरूपामध्ये नाहीये माताजी. सो आय प्लीज आय एम सॉरी इफ आय हो. मिसअंडरस्टूड. समजलं. येस येस. कारण आपण आणि माताजी आता असं प्रलयाच्या नंतर जेव्हा आपण म्हणतो ना माताजी, तर त्यावेळेला मग अव्यक्त रूपामध्ये जेव्हा जीव असतो, तर जर का जीवाच्या इच्छा संपल्या असतील तर प्रलयापूर्वीच तो जीव मग गोलोक धामात धामाला किंवा गेला त्याचं असेल. हो, वैकुंठ किंवा धामाला असेल. वैकुंठ धामामध्ये. अगदी पण बरोबर. ज्याच्या अशुद्धता आहे तोच प्रलयकाली अव्यक्त रूपात राहील, बरोबर ना? एक्झॅक्टली, हा, एक्झॅक्टली. समजलं आता. आणि तोच मग हरे पुन्हा कृष्ण. निर्मिती झाली की पुन्हा तो मृत्यू लोकात जातो. मग त्याच्या ह्याच्याप्रमाणे समजलं. थँक्यू माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. अजून काही हरे रिफ्लेक्शन? कृष्ण माताजी. हरे म्हणजे कृष्ण. जे अव्यक्त रूप जे आहे ते नक्की काय आहे मग? अव्यक्त अव्यक्त म्हणजे म्हणजे प्रधान, म्हणजे तुम्ही या भौतिकतेमध्ये येण्याच्या आधी सत्व रज आणि तमो गुणाच्या प्रभावाखाली जाण्याआधी जी 24 तत्व आहेत, जे आपण बघितलं ना सांख्य योगामध्ये, आणि त्या 24 तत्वांमध्ये जे अव्यक्त म्हणजे जे प्रकट व्हायचंय अजून, ओके, ती जी आहे ती जी काय म्हणतात ना, ती जी स्थिती आहे ना त्याला अव्यक्त म्हटलं जातं. प्रकट होण्यापूर्वीची स्थिती येस असं. येस येस. प्रभावाखाली जाण्या अगोदर, म्हणजे प्रभाव महत्त्वानंतर त्या ढगामधून जातात ना, म्हणजे जिची निर्मिती केलेली आहे तुम्ही, पृथ्वी अग्नी वायू जल आणि आकाश, आणि मग मन बुद्धी अहंकार, आणि त्याप्रमाणे ही जी बाकी तत्व, हे शरीर जे बनलेलं आहे त्याच्यातला एक अव्यक्त, की जोपर्यंत ते सत्व रज आणि तमोगुणांच्या प्रभावाखाली येत नाही असा अव्यक्त. ठीक आहे. आणि मग व्यक्तचे काय असतं ते? व्यक्त म्हणजे मग तुम्ही मटेरियल याच्यामध्ये आलेला आहात. आपण म्हटलं ना पाण्याचा एक थेंब पावसाचा कसा चिखलात मातीत पडला की चिखल होतो ना, तसा तो मटेरियलिस्टिक येऊन आत्मा मलिन होतोय त्याच्यामध्ये. अच्छा. पण मग जसं म्हणतात की म्हणजे जीवाची इच्छा, म्हणजे त्याच्या कोणाच्या ह्याच्यात जावं, जन्माला यावं, ही प्रत्येक जीवाची इच्छा असते ना. म्हणजे प्रत्येक बाळाची इच्छा असते ना. कोणत्या मग ते रिलेशन कसं असतं मग? कुठलं रिलेशन? म्हणजे जसं आपण म्हणतो की प्रत्येक जीव जो असतो, म्हणजे मी असं एक हे बघितलं होतं, त्याच्यामध्ये असं दिलं होतं की प्रत्येक बाळ जे असतं ते त्या स्वतःच आईला सिलेक्ट करतो, कोणाच्या उदरात जाऊन जन्म घ्यायचा. असं कोणीच नाही हो. असं आपण खूप भौतिक आहोत माताजी. फक्त भगवंत हे सिलेक्ट करू शकतात. भगवंतानी वासुदेव आणि देवकीला सिलेक्ट केलं, आपल्याला नाही आहेत. आपण भौतिक आहोत. आपला शरीर आणि आत्मा आपलं वेगवेगळं आहे. आपल्याला ही सूट फक्त भगवंतानी कुठली दिली आहे की ऐच्छिक स्वातंत्र्य, की तुला म्हणजे जे आपण म्हटलं पराशक्ती, अपराशक्ती आणि तटस्थ शक्ती. तटस्थ शक्ती पराशक्तीचाच भाग आहे जीव, पण तिथे तटस्थ शक्तीवर का बसवलंय? कारण भगवंत इंटरफिअर करत नाहीये. त्यांनी ते ऐच्छिक स्वातंत्र्य दिलंय, आणि तुम्हाला मटेरियलिस्टिक याच्यामध्ये जायचंय का तुम्हाला आध्यात्मिक प्रगती करायची, हे तुमच्यावरती आहे. म्हणून जे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं आहे बघा, अचिंत्य भेद अभेद. आपण भगवंतांसारखेच पराशक्तीचाच भाग आहोत. आपण अचिंत्य म्हणजे न समजण्यासारखं, भेद अभेद म्हणजे आपण भगवंतांपासून वेगळेही आहोत आणि आपण भगवंतांसारखेही आहोत. म्हणजे भगवंतांसारखे क्वालिटेटिव्हली आहोत.
आपण पण परिमाणात्मक नाही आहोत, क्वांटिटेटिव्हली नाही आहोत. समुद्राचा एक थेंब पण खारट आहे आणि अख्खा समुद्र पण खारट आहे, पण एक थेंब अख्खा समुद्र होऊ शकत नाही. आपण देव होऊ शकत नाही. आपण देवाचे हे आपलं नित्य सेवक, हेच आपलं भगवंतांची पोझिशन आहे आपल्याला. म्हणून भक्त आणि भगवंत हे जे रिलेशन आहे ते म्हणून आहे, कारण आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत, ही पोझिशन आहे. आणि म्हणून तिथे जीव जो आहे ना, हा जीव त्याच्या इच्छेनुसार निरनिराळे जन्म घेतोय. आणि या जीवानी जर ठरवलं की आपल्याला कुठल्याही या कर्माच्या बंधनात अडकायचं नाहीये, कुठल्याच आपल्याला मोह नाहीये, आणि त्याप्रमाणे त्याला कुठलीच इच्छा राहत नाही, तेव्हा तो त्या फळांच्या उपभोगाला पण, म्हणजे फळांना पण उपभोगत नाही, तेव्हा मग तो त्या कर्माच्या बंधनात पण अडकत नाही. आणि मग त्याला पुन्हा जन्म मिळण्याची, म्हणजे म्हणून प्रभुपाद म्हणालेत की निदान मग भगवंतांनी, म्हणजे अशा माणसाला मग मनुष्याचा जन्म मिळाला तरी तो दुर्मिळ आहे. आणि त्या टप्प्याटप्प्याने का होईना अनेक जन्मांनंतर आपण भगवत जन्म, भगवतधाम प्राप्त करू शकू. पण इथे भगवंतांनी तेच सांगितलं की हरे कृष्णाचा हा महामंत्राची ती दोरी हातात घेऊन निश्चित आपण तोपर्यंत भगवत धामाला पोहोचू शकतो. हा जो यज्ञ आहे, हाच यज्ञ आपल्याला तारून देणार आहे कलियुगामध्ये. हरे कृष्ण. तर कळतंय मला? हरे कृष्ण, माझं थोडं ते आता मध्येच माझं नेटवर्कचं इश्यू झालं, मध्येच ते सगळं गेलं. म्हणजे एक थेंब जो म्हणतात तुम्ही, की एक थेंब खारट पण असतो आणि पूर्ण सागर पण खारट असतो. त्याच्यानंतर थोडं माझं मिस आउट. ठीक आहे, पण मी ते नंतर रेकॉर्डिंगच्या ह्याच्यामध्ये मी ऐकेन. पण ऐका. मग मला हा. असं विचारायचं की जर जो जीव असतो त्याचं हे जन्म जे असतो तो भगवंताच्या इच्छेप्रमाणे म्हणजे कोणत्या ह्याच्यामध्ये Yes. घ्यायचा तो त्यांच्या इच्छेप्रमाणे होतो ना. हो हो, हो. कारण इच्छा तुम्ही करता, पण सँक्शन कोण करणार आहे? उपद्रष्टा भगवंत ऑब्झर्व करतायत तुम्ही काय इच्छा कराल. पण हनुमंता पण तेच आहेत, भगवंतांच्या इच्छेशिवाय गवताचं पातं पण हलू शकत नाही. अच्छा. त्यामुळे तुमची इच्छा सँक्शन करणं, म्हणून आपण म्हणतो ना मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस, होतं ते चांगल्यासाठी, कारण भगवंतांना काळजी आहे. भगवंत तुम्हाला हवंय ते नाही देणार, तुम्हाला योग्य आहे ते नक्की देते. तुमच्यासाठी योग्य आहे ते भगवंत नक्की देते, नाही का? बरोबर बरोबर. हरे चालेल, कृष्ण. धन्यवाद. हरे तुमच्या कृष्ण. प्रश्नाचं निराकरण झालंय का? हो हो, झाले झाले. माताजी, हा, बोला. यामध्ये कर्माचा भाग नाही का येत, म्हणजे जन्म घेण्याच्या याच्यात? कर्माचाच भाग येतो, सगळा कर्माचाच खेळ आहे प्रभू. अच्छा. कर्माचाच तर खेळ आहे सगळं. तुम्ही कर्म करताय, कर्माची फळं उपभोगताय, म्हणून त्याच्या बंधनात अडकताय, म्हणून पुढचा जन्म घेताय. सगळं पण मग कर्माचा खेळ आहे. मी हरे कृष्ण माताजी, म्हणून मी लास्ट टाइम म्हणून तेच विचारलं होतं की हा जर पूर्ण जो जेवढी युग आहेत, म्हणजे जो जन्म मनुष्याचा जो आहे किंवा जीवाचा जो पण जन्म, तो हा हेच खेळामध्ये फिरत राहतो ना, या सायकलमध्ये, की तो कर्म जसं जसं खेळ. पण मग मला हेच विचारायचं होतं की हे सगळंच का निर्माण केलं, म्हणजे ती मी पाठवलंय बघा तुम्हाला, व्हिडिओ पण पाठवलाय त्याच्यावर. मी आपल्या अं, ग्रुपवर व्हिडिओ टाकलाय मी युनिव्हर्सचा, की का तेवढं निर्माण केलंय सखोल नाहीये, भगवंताने. म्हणून तेवढं हे सखोल जे नाहीये. हे जे निर्माण केलंय भगवंतांनी ही उपभोगण्यासाठी, की भगवंतांनी ऐच्छिक स्वातंत्र्य देऊन तुम्हाला या युगामध्ये टाकलंय. पण तुम्हाला तेवढंच भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. त्यामुळे जरी त्यांनी स्वातंत्र्य दिलेलं असेल तरी तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय हवंय. तुम्हाला जर त्या कर्मात, तुम्हाला हे जे मटेरियलिस्टिक जग आहे, कारण हे अशाश्वतम दुःखालयम आहे, भगवंत स्वतः सांगतायत हे दुःखालयम आहे. आणि त्या जन्म मृत्यू जराव्याधीमध्ये अडकायचं असेल तर आपण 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 फक्त बॉडीली गोष्टीशी, म्हणजे शारीरिक गोष्टीशीच आपण निगडीत राहतो. कारण कालची जी कथाही मी सांगितली, कारण कुठेतरी फक्त आपल्याला हे जाणायचं, सांगणं फार सोपं आहे, खूप सोपं आहे, ज्ञान देणं खूप सोपं आहे. म्हणून तर प्रत्येक दिवशी प्रश्न मी हाच विचारते स्वतःला, की गीता किती जगू शकतो आपण. तू शरीर नाही आत्मा आहेस हे भगवंतांनी सांगितलंय. म्हणून तर त्या शारीरिक गोष्टींशी जर आपण निगडीत राहिलो, तर मला हे हवंय, माझ्या शरीराला हे हवं, मला ते हवंय. पण मला सांगा ना, जेव्हा शरीरातनं आत्मा निघून जातो, तेव्हा त्या शरीराचं एखादं नाव असेल, ते तर नावाला लगेच बॉडी म्हटलं जातं. इजंट इट? दॅट इज अ फॅक्ट. की म्हणून आपण काय निघून जाते, शरीर तिथेच पडलंय हो. जन्म, जे पृथ्वी आप वायू अग्नी जल यांनी बनलेलं जे शरीर आहे ना, ते कुठेतरी काय म्हणतात ना त्याला, ते तसंच पडलंय. पण त्यातनं आत्मा निघून गेलाय. गाडीचं कसं आहे, ड्रायव्हर असल्यापर्यंत ती चालू आहे, ड्रायव्हर निघून गेलाय, त्यातला आत्मा निघून गेलाय. देहिनोस मिन्यथा देही कौमारम यौवनम जरा तथा देहांतरत प्राप्ती धीरस तत्र न मुह्यते. हा आत्मा बदलतोय शरीर, तो आत्मा निघून गेलेला आहे त्याच्यातनं. आपल्याला हे जाणायचंय. आपण फक्त त्या शरीराशीच चोचले करून बसतोय. म्हणून ते म्हटलं ना, आत्मा आणि परमात्मा. परमात्मा सगळं ऑब्झर्व करतोय, पण आपलं लक्ष नाहीये.
जसं त्या रथाचं पण चित्र पाठवलं माताजीने तुम्हाला. ज्ञानेंद्रिय आहेत, त्यांनी मनाने पकडलंय, मनाला बुद्धीने पकडलंय, बुद्धी सारथ्य करतीये, पण त्या रथामधल्या त्या आत्म्याकडे लक्षच नाहीये. कारण फक्त काय कशाकडे लक्ष आहे? इंद्रिय आणि मन. माझी इंद्रिय, मला हे हवंय, मला ते हवंय, तोंडात मला खायला हे हवंय, नाकात वास मस्त मस्त येत आहेत, मला याची इच्छा आहे, त्याची इच्छा आहे, दिस इज ऑल, दॅट्स इट. तुम्ही फक्त बॉडीली कन्सेप्शनशी आहेत. म्हणून तर अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं ना, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. आत्म्याचं काहीच करू शकत नाही. शरीराने तू मारू शकतो. हे सगळी जी अणकुचीदार आहेत ती तुझी शस्त्र मारतील हो, पण आत्म्याला काहीच नाही करू शकत. पण ते आपण जाणून घ्यायला तितकी आपली खूप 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 वेळ लागेल हो त्याला. म्हणजे पण मग आता समजा काही शारीरिक व्याधी असतील समजा आपल्याला आणि त्या खूपच पेनफुल असतील सपोज, तर मग तेव्हा आपण काय म्हणतो की बाबा परमेश्वरा मला या व्याधीतून मुक्ती दे. म्हणजे आपल्याला माहितीये की आत्मा वेगळा आहे, माझं शरीर हे नश्वरच आहे पूर्णपणे, पण तरी पण त्यावेळेला तेवढं लाईफ सर्व्हाइव्ह करण्यासाठी आपल्याला ते शरीर जर आपल्याला त्रासदायक होत असेल तर आपण सांगून घ्या आपल्याला लगेच मरण तर येणार नाहीच आहे ना. मग आपण त्या वेळेला आपण फक्त हेच सांगणार ना देवाला की बाबा मला या व्याधीतून मुक्तता दे. मग व्याधी ते काय असतं, ते काय रूप, म्हणजे ती कोणती भावना असते, मग ती काय स्वार्थ असतो, मग ते कुठल्या रूपात जातं? म्हणजे कसं जसं आहे तर माताजी, हे दुःखालयम अशाश्वतम आहे. त्यामुळे या जीवाला जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी याच्यातनं जायचंच आहे, बरोबर. पण जर तुम्हाला पुन्हा पुन्हा या दुःखालयामध्ये यायचं नसेल, म्हणून तर भगवंतांनी भगवद्गीता दिली आहे, भागवतम दिलंय. भगवद्गीतेमध्ये तेच सांगितलंय, अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम, की तुम्ही मरते वेळी भगवंतांचं नामस्मरण केलं. पण त्याच्यातही तुम्हाला जर मुकुंदमाला स्तोत्र जे आहे कुलशेखराने लिहिलेलं आहे, तिथे तुम्ही जर आता म्हणालात की मरणाच्या वेळेला मुक्ती करण्याची, पण तिथे आपल्याला जर इतकी गात्र गलिथ झालेली असतात, जिथे तोंडातनं आवाज फुटू शकत नाही, जिथे तुमची अवयव इतके क्षीण झालेले असतात, म्हणून तो मुकुंदमाला स्तोत्रात कुलशेखर म्हणतायत मला याच वेळेला तुझ्या चरणाकमलावर येऊ दे. कारण मी जेव्हा माझ्या तोंडातनं शब्द फुटणार नाही तेव्हा मी काय करेन? मी तुझं नाव घेऊ शकेन की नाही? आपण प्रार्थना करतो, पण ती प्रार्थना तितकीच नाही हो माताजी. म्हणून आयुष्यभर जो भगवंतांची भक्ती करतो ना, भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. मग भगवंत त्याची काळजी नक्की घेतात. भगवंतांनी सांगितलंय 9व्या अध्यायात योगक्षेमम वहाम्य, की तुझ्याकडे आहे त्याची मी काळजी घेईन, तुझ्याकडे गुण आहेत ते सुद्धा मी तुला देईन. हे आपल्याला जाणायचंय. फक्त आपल्याला गरज पडेल. म्हणून चांगलं झालं तर ते भगवंतांच्या कृपेने, जे काही वाईट होतंय ते आपल्या कर्माने होतंय माताजी. आपली कर्म आपण जे म्हणून आपले जे प्रारब्ध बीजम कुटम फलम जे आहे ना, या सगळ्या प्रारब्धामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी भोगायला लागतात. कारण आपण कर्माची फळं भोगतोय, त्याबरोबर त्याचे परिणामही भोगायला आपली तयारी पाहिजे. म्हणून आपल्याला हे जन्म येतात. म्हणून तर भगवंतांनी इतकं सोल्युशन दिलंय ना, की तुम्ही हरे कृष्णाचा महामंत्राने त्या धाग्याने यावरती डायरेक्ट मी वाट बघतोय तुमची. भगवंत आपले पिता आहेत आणि जसे आपले आई वडील आपल्यासाठी चांगलाच विचार करत असतात, तसे भगवंत म्हणतायत की ह्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा अडकताय तुम्ही. मग मनुष्य जन्म आला तरी चालेल, तो दुर्मिळ आहे, पण मग त्या मनुष्य जन्मात तरी शिका. मग त्या रजो आणि तमोगुणामध्येच अडकतोय आपण, सात्विकतेच्या पुढे जातच नाही, असा सगळा प्रकार. नुसतंच ते आजारी झाल्यानंतर आपण म्हणून कुंती मातेच्या प्रार्थना पण आहेत ना, कारण आपण कुठेतरी संकटात फक्त भगवंतांना आठवतो, पण बाकी एरवी काय झालंय, विस्मरण झालंय बाबा. तुम्हाला थोडं चांगलं वाटलं तर तुम्ही करता का, कधी म्हणता का असं की मलाच का, म्हणून अरे मलाच का प्रमोशन मिळालंय? वाईट झालं तरच आपण म्हणतो की मलाच काही वेळ. जरा विचार करून आपणच आपलं बघायचं. पण चांगल्या वेळेला ही भगवंतांचीच कृपा असते आणि म्हणूनच त्या गोष्टीला जाणणं महत्वाचं आहे. आणि हीच जाणीव आहे मातेची, हाच तो साक्षात्कार, हेच ते दिव्य ज्ञान आहे. हे जाणणं खूप महत्वाचं आहे. येतंय लक्षात माताजी? माताजी हरे धन्यवाद कृष्णा. धन्यवाद. हा, खूप सुंदर सांगताय माताजी तुम्ही, हरी बोल. एकदम हरे छान. कृष्ण. पण आता जो माताजी म्हटल्या की नाही, त्यांना मी 2च मिनिटात सांगते की हे हो. दुःखात आपण असं का, तर माताजी कर्म असतात की नाही आपले, ते चुकत नाहीत. इव्हन हो भगवंतांना सुद्धा शेवटी बाण लागला पायाला हम्म. आणि त्यातच त्यांचा अंत झाला. मग त्यांचे ते कर्म असतात, म्हणजे आपले प्रत्येकाचे कर्म असतात माताजी ते. अहो, जिथे रामाला सुद्धा हो वनवास चुकला नाही हो, हो, आपले 13 वर्ष काही असू चुकला. दे, हा, आपल्या कर्माच्या अगेन्स्ट आपण जाऊ शकत नाही, ते आपल्याला फेडावेच लागणार. पण म्हणून नाही हा नाही प्रयत्न फेडावे करायचा की लागणार ते नसं नाही, निष्काम, त्याचं हो, ते मग ते निष्काम. दुःख म्हणायचंय. झालं, दुःख होणारच आहे, कारण जगी हरे सर्व कृष्णा. सुखी असा कोण आहे?
हरे नाही कोणी नाही कृष्णा. सुखी मला नाहीये. ते विचारायचंय कशासाठी की नाहीये एक मिनिट की एक हरे मिनिट एक भगवंताचं मिनिट स्मरण आपण करायला पाहिजे. हा नाही एक नाही मिनिट मी त्यांचं स्मरणाबद्दल म्हणत नाही. मी फक्त असं मग तेव्हा आपण सांगतो की मला हो ह्याच्यातून हो बरं हो कर्म तसं तो सांगणं स्वार्थ बरोबर आहे आहे. माताजी. बरोबर हा. कारण बरोबर हा हा कारण मग ऐका तेच माताजी, विचारते. हा. कारण ऐका त्याचं. कारण या शरीराला ना आपण भगवंतांच्या सेवेसाठीच का आपण प्रार्थना करतो, का आपण कुठल्याही गोष्टीला, की आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा निश्चितच या शरीरासाठी भगवंताकडे प्रार्थना म्हणजे जे योग्य आहे ते त्या वेळेला जे होणार आहे ते होणार आहे. पण आपण नामस्मरणाने आणि यांनी भगवंतांना सांगतोय की हे शरीर जे आहे ना ते नित्य सेवक आहे तुझा, आणि म्हणून ते भगवंतांच्या सेवेसाठी आपल्याला त्याला नीट ठेवायचं आहे. आपण जे काही योग्य पद्धती आहे त्या पद्धतीने त्याची काळजी घ्यायची. कारण हे देह भगवंतांनीच दिलेला आहे हो, आपलं काहीच नाहीये. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, कारण सगळ्याचा भोक्ता भगवंत आहे. पण आपल्याला या शरीराची पण काळजी घ्यायची आहे. का? कारण भगवंतांच्या नित्य सेवेसाठी ही जाणीव महत्वाची. फक्त मग आपल्याला मटेरियलिस्टिकच करायचंय का सगळं? मग तिथे तुम्ही फक्त फळं भोगा आणि मग त्याचे परिणामही उपभोगा, असं आहे माताजी ते सगळं. तुम्ही म्हणताय बरोबर. हे नाही, पण त्याची भावना लक्षात घ्या आणि ते कुठल्या दृष्टीने त्याचा अप्रोच, त्याचा अँगल लक्षात घ्या. येत आहे लक्षात? हो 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 ठीक आहे. मला तेच विचारायचं होतं की म्हणजे हा येस आपण जे म्हणतो की मला बाबा ह्याच्यातून बरं कर, येस तर ते येस. बरं कर म्हणजे काय आपण त्याला म्हणजे ते चुकीचं सांगणं आहे की का बरोबर आहे पण म्हणजे मग ते असं म्हणजे सकाम कर्माने फक्त ते तशाच हा अहंकाराने नाही, कळलं तो मला. हा अहंकार नको तिथे. तो खोटा बरोबर. अहंकार टाळायचा आहे. आपण भगवंतांचे नित्य सेवक आहे. भगवंतांसाठी तू मला, की मला तुझी सेवा खूप करायची आहे अजून, आणि त्या माध्यमातून आपण ते तसं म्हटलं. तो अप्रोच महत्वाचा आहे माताजी. अर्जुनाने पण भगवंताला सांगितलं ना, म्हणून तर त्यांनी शेवटी शिष्यत्व स्वीकारलं ना त्याचं, की मला आता कळत नाहीये काही. तेव्हा फायनली भगवंतांनाच त्यांनी सांगितलं ना, की मला गुरु म्हणून तुम्ही सांगा आता मी काय करू नक्की. बरोबर. हम्म. ठीक आहे. अजून बरोबर कोणाला काही बरोबर. प्रश्न आहेत का? येस, प्रणिता माताजींनी परत हात वर केलाय, बोला. माताजी, हरे कृष्ण माताजी. हा, संजना माताजी बोला. माताजी, आता हे बोलल्या ना एक माताजी की भगवंतांना सुद्धा कर्म चुकले नाही, त्यांना सुद्धा, आणि असं एक थोडस डिस्कस झालं या गोष्टीवर. तर आपण हा रेफरन्स घेणं योग्य आहे का? कारण की भगवंतांनी सांगितलंय ना माताजी की जन्म कर्मच मे दिव्यम, म्हणजे त्यांचे कर्म सगळे दिव्य आहेत, तर त्यांना पण भोगावे लागले असं आपण असं बोलू शकतो का माताजी की नाही, त्यांना? कारण ते त्यांच्या इच्छेनी आहे. म्हणजे हो हो माताजी आता म्हणाले ना, तर तिथे इच्छा महत्वाची आहे. भगवंत आपल्या इच्छेने सगळ्या गोष्टी घडवतात. त्यामध्ये भगवंतांचंच प्रयोजन आहे माताजी. जे हो. काही त्यांना गमन करायचं होतं या विश्वातून, त्या गमनाचं ते कारण होतं. म्हणून जे काही भगवंत म्हणून परित्राणाय साधूनां विनाशायच दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये, जसं आपण आता म्हटलं की प्रत्येक युगामध्ये ते त्यांच्या मूळ रूपामध्ये अवतार घेत आहेत. ते त्यांच्या इच्छेने येत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कुठलीच गोष्ट लादली नाही जाते. त्यामुळे तिथे त्यांना कर्माची गोष्ट म्हणणं चुकीचं आहे दीपांजली माताजी. तिथे त्यांची इच्छा आहे ती. आलं लक्षात? कारण भगवंत कुठलंच कर्मामध्ये अडकत नाहीयेत. कारण आपण जेव्हा म्हणतो की जे काही सत्व रज तमो गुण आहेत आणि हे जे काम क्रोध लोभ मद मोह मत्सर, ते भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहेत. पण हे जे संजना माताजी आहे ना, हे त्यांचंच प्रयोजन आहे. याच्यावरती मे बी प्राणप्रभूजी सुद्धा काही लाईट घालू शकतील, आपण त्यांच्यावर विचारू शकतो. हो, पण मी इथे एकदा भगवंतांचं विचारेन. कर्म असं नाहीये, त्यामुळे ते हो. योग्य गोष्ट आहे. अन्वय माताजी आपल्या बरोबर आहेत, त्याही काही सांगू शकतील. पण हो, बेसिकली ऍक्च्युली इथे काय कर्माचं आहे, काही नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, काय आहे, मी एकाच वाक्यात सांगते. श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, ग्रो वे यू आर प्लांटेड, फिनिश. आलं लक्षात? हो ग्रो माताजी. वेर यू आर प्लांटेड. थोडे व्याधी हे व्याधी असणार, पण नाम हे इतकं मोठं आहे आणि इतकं त्यांनी तुम्हाला म्हणजे हे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, हे आपण हे डिस्कसच करायचं नाहीये, वेळच घालवायचा नाहीये. इतकं मोठं नाम आहे की जे श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलं ना, नाम घ्या, ते घ्यायचं आणि तुम्ही प्रत्येक तुमच्या व्याधीवर मात करू शकता. माझ्याकडे एक लाईव्ह एक्झाम्पल आहे. बेळगावला एक शिवकामत म्हणून राहतात ते, आणि
त्यांची बायको, दोघंही नामजप करतात, रामाचा नामजप करतात आणि ते जणू काय अगदी राम सीता असल्यासारखेच आहेत. तर एकदा यांचं ऑपरेशन होतं, शिवकामत काका आहेत त्यांचं, किडनी स्टोन झाले होते त्यांना आणि तर त्या दिवशी काय झालं की अनेस्थेटिस्ट येऊ शकले नाही म्हणून डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आपण आज ऑपरेशन करता नाही येणार तुमचं, तर तुम्हाला आणि एक दिवस राहावं लागेल आणि उद्या होईल सर्जरी. पण ते म्हणाले नाही, मी नामस्मरणात आहे, आज एक दिवस कसा बसा मी काढलेला आहे, काही झालं तरी माझी आजच सर्जरी करा विदाऊट अनेस्थीशिया. आणि त्यांनी डॉक्टरांना आश्वासन दिलं की मला कितीही त्रास झाला तरी मी भोगीन. त्यांच्या एका हातात माळ होती, जप चालू होता, विदाऊट अनेस्थीशिया सर्जरी झाली सक्सेसफुल. आता तुम्ही सांगा, जेव्हा आपल्याला नामावर श्रद्धा नाहीये तेव्हा आपण अशा गोष्टी बोलतो. कर्म वगैरे हे एवढं डिस्कशनच करायचं नाही. पहिल्यांदा एक डिस्कशन एकच पाहिजे की आपलं चॅन्टिंग कसं परफेक्ट करायचं. आणि श्रील प्रभुपादांनी ते वाक्य दिलंय ना, ग्रो वेअर यू आर प्लांटेड. बस, काही बोलायचंच नाही. फुल कॉन्सन्ट्रेशन ऑन द नेम, नो कॉन्सन्ट्रेशन ऑन द कर्मा विच वी आर फेसिंग. नाही, आणि तेच जे जे प्रश्न मनात येत आहेत ना माताजी, म्हणजे आता जे प्रश्न ज्यांच्या मनामध्ये येत आहेत त्याला थोडीशी त्यांना उत्तरं देण्याच्या दृष्टीने यू आर करेक्ट, परफेक्टली करेक्ट, की आपण ह्याचाच विचार म्हणजे चॅन्टिंग इज द चॅन्ट अँड बी हॅपी, दॅट्स इट. पण आपण ते करणंच गरजेचं आहे. म्हणूनच पण फक्त जेव्हा आपण या अध्यायांद्वारे यांना समजावतो, म्हणजे जेव्हा भगवंताचा उपदेश देतो तेव्हा या गोष्टी की कर्माच्या म्हणून निष्काम कर्माचं जे दिलेलं आहे किंवा ही जी महत्व आहे ही महती जाणून घेणं महत्वाचं आहे. नुसतंच आपण मला हे झालंय म्हणून आपण भगवंतांचं नाव घेतो आणि मग मी कर्माचं काय करू. ऑल दिस थिंग्स, पहिली महत्वाची गोष्ट जाणा की तुम्ही ज्ञानाने परिपूर्ण व्हा. प्रभुपादांना वाचा आणि प्रभुपादांची पुस्तकं वाचा, ज्ञान घ्या आणि हळूहळू त्या, कारण कसं आहे ना, आपण उचलली जीभ लांबली टाळायला, असं कितीतरी वेळाला मी बघितलं की आपल्याला उगीच मनात प्रश्न आहेत म्हणून आपण विचारत जातो, पण तुमचं ज्ञान तिथे कमी पडतं याचा तुम्ही अंदाज घेतला. म्हणजे पहिले 2-3 अध्याय बघूनच तुम्ही असं नाही, पण तुम्ही थोडं पुढे जा, भगवद्गीता पूर्ण वाचा. एक वेळा नाही, 6 वेळा प्रभुपादांनी सांगितले तुम्ही भगवद्गीता वाचा. तेव्हा कुठेतरी मला वाटतं आपल्याला 1%, आज 6 वर्ष झाली आम्हाला, म्हणजे मी आहे, अन्वय माताजी आहोत या इस्कॉन बरोबर, पण अजूनही कुठेतरी वाटतं की नाही, भरपूर काहीतरी शिकायचंय, भरपूर काही काही जाणायचं आहे, म्हणजे खूप कमी आहे ती गोष्ट. त्यामुळे हीच गोष्ट जास्तीत जास्त, जसं माताजी आता म्हणाला की यू हॅव टू जस्ट ग्रो, दॅट्स इट. यू हॅव टू जस्ट चॅन्ट, म्हणजे तुमचं नामस्मरण वाढवा, तुम्हाला ती प्रचिती येईल. आणि हे मी खरोखर अनुभवानं सांगते की जितकं तुम्ही नामस्मरण वाढवाल तितकी तुमची ग्रास्पिंग पॉवर वाढेल, तितकी तुम्ही भगवद्गीता, भागवतम जे काही आहे तुम्ही जास्तीत जास्त इफेक्टिव्हली जाणू शकाल. हे अगदी अगदी महत्वाचं आहे. आणि हे सगळ्यांनी निश्चित, म्हणूनच म्हणून आम्ही सांगतो की नामस्मरण, नामनिष्ठ प्रभूजींचा खूप भर आहे. पहिल्या टप्प्यावरती पहिली माळ, त्याच्यानंतर तुम्ही माळा वाढवल्याच पाहिजे. 2, 3, 4 तुम्ही वाढवा. का नाही वाढवू शकत? तुम्ही इतर गोष्टी प्राकृतिक करू शकता ना, मग हे का नाही? प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. तुम्ही निश्चित प्रयत्न करणं महत्वाचं, त्याशिवाय नाही. आणि एक मला सांगायचं की आपला सगळा जो फोकस आहे ना, तो पूर्ण नामावर हवा. बघा, जे काय व्याधी आली, काही संकट आली, तर त्यांनी त्याचा इफेक्ट जर तुमच्या हिअरिंग आणि चॅन्टिंगवर होत असेल, की आता तुम्ही कृष्णकथा ऐकताय पण तुमचं लक्ष लागत नाहीये, तुम्ही चॅन्टिंग करताय पण सारखं तुमचं मन डायव्हर्ट होतंय की त्या कर्माकडे, की हे का मला झालं किंवा व्हॉट एव्हर, तर त्यावेळेला तुम्ही कुठल्या तरी काउन्सिलरची, इस्कॉन मध्येच काउन्सिलरची मदत घ्या आणि लवकर त्याच्यातून बाहेर सुटा. म्हणजे एका बाजूला हा प्रॉब्लेम जो आहे तो असणार आहे आणि एक वेळ येणार जेव्हा हा प्रॉब्लेम जाणार आहे. आणि बघा, कुठलीही व्याधी, पण तुम्ही पंचतत्वांना प्रार्थना, म्हणून अशा वेळेला माताजी अजूनही एक सोल्युशन आहे. ज्या पंचतत्वांनी हा मंत्र दिलेला आहे त्या पंचतत्वांची माळ तुम्ही करा, त्यांना 108 वेळा म्हणा. माताजी नक्की इफेक्ट होतो त्याचा, की ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा मंत्र आपल्याला दिलेला आहे, ती जी पंचतत्व आहेत, प्रत्यक्ष महाप्रभू, नित्यानंद प्रभू, गदाधर पंडित, श्रीवास ठाकूर आणि अद्वैताचार्य, या सगळ्यांना आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा आपण त्या नामस्मरणामध्ये जास्तीत जास्त त्या नाम आभासापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आपण नाम अपराधाकडून नाम आभासकडे कधी ती आपली कुठेतरी टार्गेट पाहिजे. शुद्ध नाम तर खूप लांबची गोष्ट आहे, परंतु
तो जो आभास, नाम आभास आहे, की आपण कुठल्याही प्रकारचे ऑफेन्सेस न करता आपण नामस्मरण करायचं आहे, हे सगळ्यांनी टार्गेट ठेवणं महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी जसं माताजी म्हणतात तसं काउन्सिलिंग ऍट द सेम टाइम पंचतत्वाची तुम्ही आराधना करा, तुम्हाला नक्की याची प्रचिती येईल. आणि कुठलंही काही असेल ना, संकट असेल तरी बघा, देवाने आपल्याला कान दिलेले आहेत, आपण ऐकू शकतो. Yes. आपल्याला जिव्हा दिली आहे, ज्यानी आपण नामजप करू शकतो. तर जोपर्यंत या 2 गोष्टी अफेक्ट झाल्या नाहीत ना, तोपर्यंत नॉर्मल. हिअरिंग जे आहे ना, ते अगदी इन द बेड रिडन स्टेट सुद्धा माणूस करू शकतो. हिअरिंग अनटिल अँड अनलेस की तो माणूस कोमामध्ये गेलेला आहे. आणि इन दॅट कोमा ऑल्सो मग जर कोणाला माहित असेल, म्हणजे एखादा डिवोटी असेल, मग तो त्याच्यासाठी नामजपाची एक काय म्हणतात तसं ते यंत्र जे आहे ते जवळ लावू शकतो, ज्यांनी कोमामध्ये जरी एखादा माणूस गेला तरी द सोल इज हिअरिंग. तर असं म्हणजे जोपर्यंत या 2 गोष्टी अफेक्ट झालेल्या नाही आहेत ना, जिव्हा आणि कान, तोपर्यंत यू आर नॉर्मल. सो आता म्हणून तुम्ही श्रवणम पहिली तुम्ही खूप नवविध ना भक्तामध्ये जिद्दीने, पहिली सेवा श्रवणम आहे, कीर्तनम नाहीये, बरोबर आहे. श्रवणम आहे. भगवंत अर्जुनाला प्रत्येक वेळी तत् शृणू, तू ऐक, मी जे काही सांगते तू ऐक माझं. त्यामुळे तो ऐकणं खूप महत्वाचं आहे. आणि तुम्ही माताजी जितकं बोलू का ऐकाल, जरा? प्रभुपादांना ऐकाल, अनेक आपले जे काही ज्ञान तुम्ही जितकं संपादन कराल आणि जितकं ऐकाल, तितके तुम्ही निश्चित प्रगत व्हाल. आणि माताजी म्हणतायत तसं मग तुम्हाला खरोखर, म्हणजे आपण म्हणतो ना, की ती निर्भीडता येते आपोआपच. आणि कुठेतरी इतकं तो कॉन्फिडन्स, प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आहे, माताजी कुठेही टाका, आगीत टाका, कशातही टाका, भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय, नारायण नारायण. कशा प्रकारे? कारण त्या नावावरती पूर्ण दृढता आहे, डिटर्मिंड आहे, पूर्णपणे डिटर्मिनेशन आहे. मगच ते पुढे जाऊ शकतं. कारण ती फेथ, म्हणून भक्तीचा पहिला टप्पा हा कायम श्रद्धा आहे. आणि त्याच्यावर मी नेहमी जोर देते की ती श्रद्धा महत्वाची आहे, तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. माताजी बोलू का? हरे कृष्ण. हरे बोला कृष्ण. प्रभूजी. माझं म्हणणं म्हणजे मी बोलतो याचं कारण म्हणजे असं आहे, समजा की बघा, आपण कोणतीही गोष्ट करतो का नाही, समजा कोणी जर आपल्याला मारलं तर ते लागतं, आणि लागल्यानंतर ते मनावर आघात करतं, म्हणून जरा जास्त राग येतो माणसाला, बरोबर ना? तर जेव्हा भक्त असतो का नाही, त्याचं काम मनावर आहे. तर मनापासून संपर्क तुटला की एवढे शरीराची व्याधी किंवा कोणतीही गोष्ट हे शरीराला तितपत आघात करत नाही जितपत अगोदर करत होती. म्हणजे तो भौतिक याच्यातून सुटतो जरा, पुढे गेलाय तो. अंतर निर्माण होतं जरा. काय म्हणायचंय मग तुम्हाला? काय नाही विचारायचं? नाही नाही, तुम्ही म्हणजे सांगत होत्या ना की बाबा भौतिक याच्याकडे लक्ष द्यायचं नाही किंवा शरीराकडे लक्ष द्यायचं नाही, त्याची गरज नाही पडत. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता किंवा भक्तीत उतरता का नाही, तेव्हा शरीरभाव आपोआप काही दिवसांनी मागे सुटतो. तुम्ही तेच सांगते ना, की तुमच्या शारीरिक संकल्पनेतून आपोआप पुढे जाता तुम्ही. पण कितीतरी गोष्टी विलपॉवर, जसं आता माताजी म्हणाल्या, त्यांनी उदाहरण दिलं. शारीरिक व्याधी होती, पण कशाने नामस्मरण, कुठल्या आपल्या सामर्थ्यानेच केलं ना, मानसिक सामर्थ्यानेच त्यांनी त्याच्यावर मात केली ना, ते महत्वाचं आहे. कारण तुमचं मनाला मार्गदर्शन करणं, ट्रेन युअर माइंड, ते इम्पॉर्टंट आहे. नाही, मानसिक स्तर तुम्ही म्हणताय ना, मानसिक स्तरावर आपण समजा स्वतःच हे उंच व्हायचं, तर मी त्याबद्दल नाही बोलत आहे. मी ज्याबद्दल बोलतोय, ज्याबद्दल म्हणजे शरीराचा भाव मागे निसटलाय, त्याच्या पुढची गोष्ट आहे ती. म्हणजे आपोआप बघा, मनासोबत का नाही, तुम्ही एका कोणाचे जर लागलं का नाही, तर तुमचं मन त्याच्यावर पुन्हा पुन्हा ती गोष्ट ट्रिगर करतं पुन्हा, की त्यानंच का आणलं, मग त्याच्या मनात काय होतं, मग ही गोष्ट आहे ना, म्हणून तुम्हाला जास्त त्या गोष्टीचा राग येतो. एक्झॅक्टली. प्रभू म्हणून त्या मनालाच मार्गदर्शन करायचंय. यू हॅव टू ट्रेन युअर माइंड. म्हणून अर्जुनाला पण भगवंतांनी तेच सांगितलं की हे अशक्य नाहीये, कठीण आहे, पण अशक्य नाहीये. ज्ञान आणि वैराग्याने तू मनाला नीट केंद्रित करू शकतोस. आणि हेच आपल्याला करायचंय, ते दिव्य ज्ञान आणि वैराग्य. वैराग्य म्हणजे कुठलं? युक्त वैराग्य, फलगू वैराग्य नाही.
कारण आम्ही हे वापरतोय ते वापरतोय, नुसतंच भगवंतांच्या नावाखाली गोष्टी नाही करायच्या, पण प्रत्यक्ष त्या भगवंतांच्या ती अर्पून भगवंतांचं, जसं प्रभुपादांनी त्या रिपोर्टरला सांगितलं, मी वापरतोय, मायक्रोफोन वापरतो, मर्सिडीज वापरतो, ही गाडी वापरतो, पण मी भगवंतांच्या कृष्ण भावनेच्या प्रसारासाठी ते वापरतोय, मी स्वतःसाठी नाही वापरते. आत्म इंद्रियांवांचे तारो नाम काम, श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम. म्हणून आपण भगवंतांच्या इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी जेव्हा वापरतो, तेव्हा त्या मनाला मग काहीच वाटत नाही. त्या मनाला आपण पूर्णपणे केंद्रित केलेलं असतं, कुठेतरी फोकस केलेलं असतं. येतंय प्रभू लक्षात? ठीक आहे. हा हा हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कोणाला काही प्रश्न आहेत का? काही अं, रिफ्लेक्शन्स, हरे कृष्ण रिॲक्शन्स कोणाच्या? माताजी. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी, बोला. हा, सुनंदा शिर्के माताजींना प्रश्न आहे. हा, बोला सुनंदा माताजी. सुनंदा माताजी, तुम्ही अनम्यूट होऊन बोला. माताजी, मला रूपा म्हणजे कोणतंही रूप असलं का नाही, त्याच्यावर सांकेतिक भाषा असते, ती मला समजावून सांगसाल? प्रभू, आपण घेऊया तुमचा प्रश्न, थोडंसं या संलग्न आपण बोलूया. ठीक आहे. सुनंदा हा. माताजी काय म्हणतात तेवढं बोलू, हा आणि पुढच्या माताजी, भागामध्ये तुमचे अजून. हा, बोला सुनंदा माताजी. आता ते माताजी म्हटल्या की बाकी प्रश्न विचारण्यात वेळ घालू नका, अगदी 100% बरोबर आहे. पण आम्ही आताशी पहिल्या लेवल म्हणजे बेसिकला हो आहेत हो हो, पहिल्या पायरीवर. म्हणून मी माताजींना त्यामुळे तेच सांगितलं, भगवद्गीता तुमच्या विचार मनातले प्रश्न, हा पण ते प्रश्नांना सुद्धा काहीतरी बेस असू दे माताजी. हा अजून तुम्ही प्रश्नाचं ज्ञान उत्तर घ्या म्हणजे ते. पुढच्या पायरीवर पाय टाकता येतो पटकन, आणि त्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं तर आहे तिथंच थांबल्या जातं. म्हणजे माझी नाही, नाही. परिस्थिती तशी आहे बरं मानसिक, बरं. म्हणून मग मी तो तुमच्या मनात प्रश्न आता काय त्यात प्रश्न आहे, बोला ना. हा हा हाच की आता जो प्रभूजींनी प्रश्न विचारला होता आता, की जन्म मरणाविषयी प्रश्न विचारला की जीव कोणत्या आईच्या गर्भामध्ये आपल्या इच्छेनुसार जातो का? नाही जात आपल्या इच्छेनुसार, भगवंतांच्या इच्छेनुसार जातो. हा 84 तिथं लक्ष कर्म, योनीतून हा कर्माच्या. कर्म आलंच ना, तिथे कर्म हा, आलं. तिथे कर्म आलं. तुम्ही म्हणजे कर्मात थोडक्यात तुम्ही. भगवंत कर्मानुसार त्या जीवाला जन्म, मग हा, प्राणी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. तुमच्या हा हे इच्छेनुसार थोडक्यात आता नाही. तुमच्याकडून ऐकायला मिळालं, म्हणजे एक कुठंतरी हा, आपल्याला भगवद्गीता थोडी तुम्ही समजू लागली तुम्ही असा इच्छा प्रश्न केली आहे. आहे, पण भगवंतानी ती सँक्शन केली पाहिजे, आणि तुम्हाला तुमच्या कर्माच्या फळांच्या इच्छेनुसार, तुमच्या इच्छेनुसार नाही तुम्हाला मिळणार. भगवंत जे जन्म योनीत देतील तो जन्म तुम्हाला मिळतो, तुमच्या हो प्रारब्धानुसार, तुमच्या कर्मानुसार. म्हणून भगवंत म्हणतायत, बरोबर. हा हो, ते ते असे प्रश्न पडतात, म्हणून मग आता ते वाक्य पडू दे आपल्या त्याची उत्तर. माताजीच्या हा, ते माताजी म्हणतच हा नाहीये, पण तुम्ही. नामामध्ये हा, वेळ पण इकडे घालू त्या नका. मग तेही प्रश्नांना पण बरोबर ना. आहे, पण एक भाग असा हा हा, प्रश्न असेच त्या पडून राहतात ना, त्या मग मनाला प्रश्नांना त्याचा पण ना समाधान. माताजी, त्या प्रश्नांना पण कुठेतरी आधार असू दे, नुसतंच हा असं नाही. पण हा, पण तुम्ही ठीक आहे, बरोबर आहे. तुमच्या मनातले संशय विचारा, पण ते जाणण्याचा पण तितकाच प्रयत्न करा. ठीक आहे. सो अजून कोणाला काही प्रश्न आहेत का? नाहीतर आपण इथे थांबू शकतो आज. मी दुसरा हरे भाग कृष्ण नक्की घेईन. माताजी. हिना हिना पाटील बोला माताजी. माताजींना पण प्रश्न आहे. सकाळची मंगल आरती छान झाली माताजी. हरी बोल, हरी बोल, खूप छान. अशाच फार येत राहा स्वर्गात मंगल आरतीला. असल्यासारखं वाटत होतं, घरात असून स्वर्गात आहे असा भास होत अरे होता. वा, हरी बोल, नक्की या, अशाच येत राहा, खूप आनंद आहे. स्नान करून तयार होते 4:30ला, 4:29. हरी बोल, हरी बोल, हरे कृष्णा. हरे कृष्ण हरे कृष्ण. येस. अजून कोणाला आहे प्रश्न काही? योजना माताजी, तुम्हाला काही प्रश्न? तुम्हाला बरेच दिवसापासून गोलोकाचं उत्सुकता होती, तुम्हाला काय सांगायचं नाही याच्याबद्दल? माताजी, समजलंय व्यवस्थित. अजून आहे ना एक भाग. अजून आहे एक भाग. येस, नक्की. हो, त्याच्यात मी समजलंय. गोलोक आणि आणि जेवढं वैकुंठ सांगितलंय धाम. तुम्ही तेवढं समजलंय. हा, ठीक. इथपर्यंत समजले, देवीधाम समजले सगळ्यांना, हो. महेश धामापर्यंत गेलं, वैकुंठ धाम आणि गोलोक धाम याच्याबद्दल थोडीशी अजून विस्तृत चर्चा आपल्याला पुढच्या भागामध्ये करता येईल. ठीक आहे. अजून कोणाचे काही? अन्वय माताजी, तुमच्या काही प्रतिक्रिया, काही याबद्दल, गोलोकाबद्दल सांगायचं आहे? फारच छान झाला वर्ग. धन्यवाद माताजी. हरी बोल. हो फारच छान. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नाही, प्रश्न परत रिपीट होईल कदाचित, पण मला तेच विचारायचं आहे, मग जर आपण इच्छा व्यक्त करतो आणि भगवंत मग त्या सँक्शन करतात, मग एवढ्या 84 लक्ष योनीमध्ये आपण इतक्यांदा जन्म घेत राहतो आणि नंतर मग कुठेतरी आपल्याला मनुष्य योनीमध्ये जन्म मिळतो हा, आणि मग मग आपली प्रगती होत राहते, जर मग आपण तो धागा पकडला आणि म्हणजे हरे कृष्ण मंत्र जपाचा, तर मग आपण पुढे पुढे वाटचाल करत जातो. असं असं म्हणायचं आहे का? असं म्हणायचंय म्हणजे माताजी, कसं आहे ना, की हा जो यज्ञ म्हणजे नामस्मरण हा कलियुगाचा यज्ञ आहे, बरोबर.
आणि तुम्ही कर्म म्हणजे तुमचं कर्म म्हणजे तुमचं सकाम कर्म. तुम्हाला जर मला हे हवंय, मला ते हवंय, आपण सत्व, रज आणि तमो गुणांच्या प्रभावाखाली जगतो, बरोबर? तर त्याच्यामुळे सात्विकतेमध्ये आपण कर्म करतो. 18व्या अध्यायामध्ये तुम्ही बघितलंच असेल, सात्विक कर्म, राजसिक कर्म, तामसिक कर्म. तर त्या प्रकारे ही जी कर्म आहे, ही कर्म जेव्हा आपण स्वतःच्या स्वार्थासाठी करतो, की फॉर एक्झाम्पल प्रभुपादांनी सांगितले, काही लोक ते जेव्हा ते बीचवरनं जात होते, काही जण मच्छीमारी करत होते, त्या मास्यांना पकडायला बघत होते. मग त्यांनी सांगितलं हे त्यांचा पुढचा जन्म निश्चित करताय ना, मास्याचा जन्म असेल. काही तोटके कपडे घालतायत, त्यांना काही जास्त कपडेच घालायचे नाही, त्यांना झाडाचा जन्म निश्चित आहे. जे मांसाहार करतायत त्यांना ते डुक्कर आणि त्या प्राण्यांचा जन्म निश्चित आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कर्मातनं तुमचा जन्म निश्चित करताय माताजी. पण हेच जर तुम्ही तो सोडला, मग याच्यात उदाहरण आपण दिलेलं आहे, मृगारींचं उदाहरण एक आपण घेतलं याच्या आधी, की मृगारींनी अक्षरशः म्हणजे ते अर्धवट प्राण्यांना मारायचे. पण जेव्हा नारद मुनींनी त्यांना सांगितलं याच्यात कोणी तुझा वाटेकरी आहे का तुझे फॅमिलीतले, तर नाहीये. तसंच रत्नाकर वाल्याचा वाल्मिकी झाले, की त्यांना सांगितलं की कोणी नाहीये. मग त्यांना सांगितलं तू उपजीविकेसाठी दुसरं काही कर ना. तर मग मी तुला नामस्मरण देतो, भगवंतांची प्रार्थना कर, भगवंतांची स्तुती कर. मग ना, मग कुटी घेऊन जेव्हा राहिले तेव्हा इतकं ट्रान्सफॉर्मेशन झालं की मग तिथे चादर घातली नारद मुनी येताना, कारण मुंग्यांना सुद्धा पाय लागू नये किंवा मुंग्या सुद्धा पायाखाली चिरडं जाऊ नये, इतकं इतकं परिवर्तन होतं. म्हणून हेही भगवंतांनी सांगितलंय की कसं आहे ना माताजी, कर्मातनीच तुमचं सगळं आहे. तुम्ही जी कर्म कराल आणि जेव्हा तुम्ही या भक्तीच्या मार्गावरती याल, मग तिथे सांगितलंय कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग, ह्या पायऱ्या आहेत, टप्प्या, की कर्मातून भक्ती कशी साधाल. किंवा अष्टांग योग जो शक्यच नाहीये, द्वापार युगात शक्य नाही, ते कलियुगात शक्यच नाहीये. पण तुम्ही जर प्रत्यक्ष भक्ती योग सगळं केलं, सगळे योग केले, पण तुम्हाला जर भगवंतच माहिती नाही आणि भगवंतांचीच भक्ती केली नाही, तर उपयोग काय सगळ्या त्या योगांचा. पण इथे म्हणूनच भक्ती योगाला सर्वात श्रेष्ठ, की योगिनाम अपि सर्वेषां, की कशा प्रकारे 6व्या अध्यायात म्हटलंय की प्रत्यक्ष भगवंत म्हणजे भक्तियोग ही शिडी आहे, म्हणजे लिफ्ट आहे ती. आणि तो लिफ्टचा मार्ग जर घेतला तर नामस्मरण, अध्ययन, सेवा या माध्यमातून तुम्ही भगवंतांशी जोडले जाता, भगवान या रूपाशी जोडले जातात. म्हणून भक्ताला भगवंत विशेष आहेत आणि भगवंतांना भक्त विशेष आहे. कारण भगवंत भावाग्रही जनार्दन आहे. कशासाठी येत आहेत इथे सृष्टीवरती, ते त्यासाठी. तर तसं हे कर्माच आहे. म्हणजे याच्या पुढे खूप जण हे नाही, पण मुख्य म्हणजे तुम्ही जे म्हणालात ना, ते त्या प्रकारे तो जन्म मिळत राहतो माताजी. मग तुम्हाला पुढचा जन्म मनुष्याचाही मिळू शकतो. भगवंतांनी तेच सांगितलं की जे 6व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं की ती तुमची हे वाया जात नाही. तुम्हाला कुठेतरी श्रीमंत घरात किंवा तुम्हाला आध्यात्मिक कुळात जन्म मिळू शकतो. तर हे नक्की होऊ शकतं माताजी. तुम्हाला काही प्राण्याचाच जन्म मिळाला, तुमच्या कर्मांनी तुम्ही ते हे करता. आता चोराला सुद्धा चोरी करायला भगवंत सांगतात, करतोय चोरी करू दे, खड्ड्यात पडायचंय ना पडू दे, भगवंत सांगतायत त्याला ऐकायचं नाहीये. मग स्वतःच्या अनुभवातनच करू दे त्याला. कारण चोरी करायला जो करतोय ते सुद्धा भगवंतांचं सँक्शनच आहे, कारण त्याला भगवंतांनी सांगितलंय, अरे तुला हे ज्ञान दिलेलं आहे. पण जर त्याला ते घ्यायचंच नाही तर अशा लोकांना काय करायचं. यू कॅन्ट हेल्प इट, लेट देम लर्न ऑन देअर एक्सपिरियन्स. मग त्याला जाऊ दे त्या खड्ड्यामध्ये. ठीक आहे. हरे कृष्ण माताजी, समजलं. हरे कृष्ण, हरे कृष्ण. ओके, सो थांबूया का आपण, कोणाला काही प्रश्न नसतील तर. हरे कृष्ण माताजी, फक्त हे शेअर करा. हो नक्की Recording. नक्की, रेकॉर्डिंग मी शेअर करते नक्की प्रभू. ओके, थँक्यू. मी शेअर करेन नक्की. ओके, अन्वय माताजी थांबायचा, सगळ्यांच्या परमिशननी मी वर्ग थांबू का? हो माताजी, पण सोमवारी याच वेळेस वर्ग असेल ना? याच वेळेला वर्ग असेल. येस, नक्कीच. हो. रेकॉर्डिंग